घेतली का लिहून डेफिनेशन? नाही सर 2 मिनिटं. ओके. आपल्या 11 चे केमिस्ट्री बुक मध्ये सगळ्यात मोठा चॅप्टर कुठला आहे? सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा काय म्हणतात? चॅप्टर चॅप्टर. चॅप्टर चॅप्टर 3 चॅप्टर आहेत मोठे. तिन्हीच्या तिन्ही आपण अजून हात नाही लावलाय. 4 होते. 4 मधला एक तर आपण केला. स्ट्रक्चर ऑफ ॲटम एक होता ठीकठाक मोठा वगैरे टाईप म्हणू शकतो जरा. एक नॉट खूप मोठा बट होता तेवढा. अर्ध जास्त क्वांटम होतं त्याच्यात. बाकी तर उरलेले आता बघ इथून पुढे 2 फिजिकल केमिस्ट्रीचेच आहेत. सोपे सोपे असतील परत एकदम निवांत होतील. त्यानंतर उरलेले 3 आहेत. त्या 3 मधले 2 ऑर्गॅनिकचे आहेत. सो ते पण सोपे आहेत होऊन जातील. एक इनऑर्गॅनिकचे आहे. सो आता ते तुमच्यावर असेल. ओके चला बघा डेफिनेशन काय सांगते. व्हेन देर इज नो फर्दर चेंज इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट अँड प्रोडक्ट we say that the reaction has attained equilibrium with the rates of forward and reverse reaction being equal. ठीक आहे. डेफिनेशन आहे. आता 1 by 1 त्याचं मिनिंग समजून घेऊ. काय काय मिनिंग दिलेले आहेत त्याच्यामध्ये, काय काय वर्ड आहेत. तर फर्स्ट वर्ड येतो कॉन्सन्ट्रेशन. ठीक आहे. फर्स्ट वर्ड इज माय कॉन्सन्ट्रेशन. तर डू यू अंडरस्टँड व्हॉट इज कॉन्सन्ट्रेशन? माहिती आहे तुम्हाला काय असतं कॉन्सन्ट्रेशन? सर अमाउंट ऑफ सबस्टन्स. अमाउंट ऑफ सबस्टन्स. ओके. अमाउंट ऑफ सबस्टन्सला तर आपण मोल म्हणू मग. सो दिस इज समहाउ रिलेटेड टू अमाउंट ऑफ सबस्टन्स बट कॉन्सन्ट्रेशन कधी म्हणतो रे आपण? अमाउंट ऑफ सबस्टन्स किंवा जी मोल असतं ना, बघा डिफरन्स काय आहे. अमाउंट ऑफ सबस्टन्स आपण जेव्हा म्हणतो तेव्हा वी आर टॉकिंग अबाउट अ सिंगल सबस्टन्स, राईट. हा जो एक सिंगल सबस्टन्स असणार ना, ओनली वी विल हॅव ओनली 1 or सिंगल स्पेसिस. ठीक आहे. एकच स्पेसिस असणार आहे. तर ती अमाऊंट ऑफ सबस्टन्स झाली. मग ती आपण जनरली मोल मध्ये करतो किंवा त्याचं मग मास घेतो, त्याचं व्हॉल्यूम घेतो जर गॅस असेल तर, नंबर ऑफ पार्टिकल्स घेतो, राईट. नाव व्हेन वी से कॉन्सन्ट्रेशन, आपण जेव्हा कॉन्सन्ट्रेशन बोलतो तेव्हा इट इन्क्लुड्स मोर दॅन 1 स्पेसिस. इट विल हॅव मोर दॅन 1 स्पेसिस. or we are comparing two or more than 2 species, then we talk about concentration, right? Has the almost same relation, has the almost same concept, but it's just that in amount of substance we have only single substance. In concentration we will have more than 1 substance. Okay. So आता concentration ला आहे ना, तुम्ही अगेन आपलं सिंपल एक्झाम्पल घेऊन इमॅजिन करू की we have sugar and we have water. ठीक आहे. सो बघा आता मी एक 1 ग्लास ऑफ वॉटर घेतो. ठीक आहे. 1 ग्लास वॉटर घेतो. असे 2 ग्लास घेतले. इकडे एक घेतला, इकडे एक घेतला, इथे पण एक घेतला. इथे काय करतो मी, इथे आय विल ऍड मे बी 1 टेबल स्पून ऑफ शुगर. ठीक आहे. 1 टेबल स्पून ऑफ शुगर. इथे आय विल आय विल ऍड 50 टेबल स्पून ऑफ शुगर. तर तुम्हाला काय वाटतं रे काय होईल? और इफ यू टॉक अबाउट जस्ट अबाउट स्वीटनेस काय होईल? राईट साइडचं राईट साइडला खूप जास्त असेल. राईट साइडला खूप जास्त असेल, राईट. सो आता हे तर शुगर प्लस वॉटर होतं, म्हणून मग तुम्ही काय केलं असतं, तर तुमच्या समोर ठेवलं असतं असं, हे 2 ठेवले असतं, तर तुम्ही टेस्ट करून सांगितलं असतं की अरे ह्याचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे, ह्याचं कमी आहे, राईट. असंच म्हणू की नाही आपण? इथे काय म्हणू की शुगर हॅज, हा आपला सॉल्युशन ए, हा आपला सॉल्युशन बी. सो व्हॉट आय विल से, शुगर हॅज more concentration in B.
बेसिकली आपण त्यांच्या अमाऊंट वरून पण सांगतोय और त्याची टेस्ट केली ना तरी सांगू शकतो आपण, राईट. सो इथे ठीक आहे, इथे नॉर्मल सोल्युशन होते, बट केमिकल स्पेसिस मध्ये आपण टेस्ट करू नाही शकत प्रत्येक वेळी. जर केमिकल स्पेसिस आहे किंवा ते टेस्ट देतीलच, कलर चेंज देतीलच असं नाही, राईट. Yes, sir. So त्यामुळे what we do, we prefer to express our combined spaces. Combined spaces म्हणजे जेव्हा more than 2 spaces एकत्र येणार आहेत त्या सिच्युएशनला त्याला आपण काय प्रिफर करतो, टू एक्सप्लेन समथिंग इन कॉन्सन्ट्रेशन टर्म्स. कॉन्सन्ट्रेशन टर्म्स. सो फर्स्ट, whenever you have more than one spaces, so त्याला म्हणतो काय, तर that will be termed as solution. word तर आला असेल तुमच्याकडे, solution. Okay, and this solution is made up of two things, like two things म्हणजे two terms. Okay, this is one term solution. कधी म्हणणार आहे, when it contains more than one type of species. More than one type of species. I'm saying species, why? Because that can be element, that can be compound, that can be ion, that can be anything. So I'm just saying species as a common word. Now it is made up of two terms. One is solute, एक असतो solute, एक असतो solvent. Solvent. Okay, so solute काय आहे? Solute is something which gets dissolved. Okay, something which gets dissolved. Something which gets dissolved म्हणजे, तर बघा आता इथे घेतलंय ना आपण शुगर प्लस वॉटर सॉल्युशन, तर तुम्ही काय म्हणाले, वॉटर शुगर मध्ये डिझॉल्व्ह झालंय की शुगर वॉटर मध्ये डिझॉल्व्ह झालंय? शुगर वॉटर मध्ये डिझॉल्व्ह झालाय. राईट, एव्हरीवन विल से द सेम की शुगर वॉटर मध्ये डिझॉल्व्ह होते, राईट. सो तुमचं शुगर काय झालं, दिस इज युअर सॉल्यूट विच इज गेटिंग डिझॉल्व्ह. राईट, सो डिझॉल्व्ह होतोय एका पर्टिक्युलर जे काही आहे त्याच्यामध्ये, जो डिझॉल्व्ह होतोय दॅट इज माय सॉल्यूट. व्हेअर एज सॉल्व्हंट काय असणार आहे की ज्याच्यामध्ये आपण डिझॉल्व्ह करतोय, समथिंग विच इज डिझॉल्विंग. सो इथे काय करतोय आपण, वॉटर इज ऍक्टिंग ऍज अ सॉल्व्हंट. ठीक आहे, वॉटर इज ऍक्टिंग ऍज अ solvent. So solute and solvent gives us solution. Now whenever we have solution, so solution का like strength म्हणू शकतो आपण त्याची, और त्याची अमाऊंट, त्यामध्ये प्रेझेंट असलेल्या सबस्टन्सची अमाऊंट आपण कशी एक्सप्रेस करू शकतो, वी कॅन एक्सप्रेस दॅट इन टर्म्स ऑफ कॉन्सन्ट्रेशन. मग कॉन्सन्ट्रेशन मध्ये खूप साऱ्या गोष्टी येतात, ज्यापैकी तुम्ही एक बघितलंय, ऑलरेडी बघितलंय. यू मस्ट बी नोईंग मोल फ्रॅक्शन. माहिती आहे सगळ्यांना, नॉट ऑल ऑफ यू बट स्टिल मोस्ट ऑफ यू नोईंग दिस मोल फ्रॅक्शन. आहे का लक्षात कोणाच्या, कुठे हो, sir. बघितलं होतं हे, कुठे बघितलं होतं? तर ते काय ते येस, कुठे आलं होतं मोल काय? फ्रॅक्शन? पहिल्या चॅप्टरमध्ये सुरुवातीला एकदम पार्शियल प्रेशरच्या वेळेस बघितलं होतं. दॅट वॉज मोल कन्सेप्ट. पहिल्या चॅप्टर मध्ये आलेलं मोल कन्सेप्ट होतं. मोल फ्रॅक्शन पार्शियल प्रेशरच्या आपण वेळेस बघा बघितलं. सेकंड चॅप्टर कंबाईन केला होता पहिल्यामध्ये, काय गेलं होतं? कंबाईन केले होते दोन चॅप्टर हा आपण. हा हा बॅच 1 ला झालं होतं ते, राईट. सो बॅच 1 च्या स्टुडंट्सला कॉन्सन्ट्रेशनच्या खूप साऱ्या टर्म्स माहित असतील. ओके, देन विथ दॅट वी कॅन हॅव दॅट इन percent mass or mass percent or volume percent. ठीक है, or else we can have in terms of ppm, ppb. Like what is ppm? ppb, it's like a parts per million. मिलियन अमाऊंट घेतली, त्या मिलियन अमाऊंट मध्ये तुमचा किती आहे प्रेझेंट. पार्ट्स पर बिलियन म्हणजे बिलियन अमाऊंट घेतली, त्या बिलियन मध्ये किती पार्ट्स आहेत ते. लाईक दीज आर व्हेरी स्मॉल कॉन्सन्ट्रेशन. एकदम खूप कमी लेवलला जेव्हा काही गोष्टी केल्या जातात, मायक्रो लेवलला ना, तेव्हा हे यूज केले जातात. सो हे काही आपण लर्न नाही करणार आहे. वी आर नॉट गोइंग टू लर्न दिस, बट वी नो दिस, वी काइंड ऑफ नो दिस, ऑलमोस्ट ऑफ यू. अँड नाउ द इम्पॉर्टंट टर्म, वेन एव्हर यू हॅव अ लिक्विड सॉल्युशन, जेव्हा तुमचा सॉल्व्हंट आहे ना, हे बघा सॉल्व्हंट हा सॉलिड लिक्विड गॅस कशामध्ये पण असू शकतो. सॉल्यूट कॅन बी इन सॉलिड लिक्विड गॅस, हा सॉलिड लिक्विड गॅस मध्ये असेल, हा पण सॉलिड लिक्विड गॅस मध्ये असेल. सो हे कशामध्ये असू शकतात. ठीक आहे, तर जेव्हा आपल्याकडे लिक्विड आहे, वेन वी हॅव लिक्विड इन अँड सॉल्व्हंट,
सो मेनली आपण कशामध्ये एक्सप्रेस करतो, तर वी एक्सप्रेस इन फॉर्म ऑफ मोलॅरिटी, इन फॉर्म ऑफ मोलॅलिटी. ठीक, मोलॅलिटी. सो आपण त्यापैकी आहे ना आता थोड्या वेळासाठी वी विल टॉक अबाउट दिस मोलॅरिटी. ओके, वी विल टॉक अबाउट दिस मोलॅरिटी. एक शॉर्ट मध्ये बोलू, मी 2 एक्झाम्पल देईन, पटकन मला आन्सर पण करायला पाहिजे. सो मोलॅरिटी काय असते बघा रे, मोलॅरिटी विल बी द नंबर ऑफ मोल्स ऑफ सॉल्यूट, नंबर ऑफ मोल्स ऑफ सॉल्यूट काय आहे सांगितलंय, डिवायडेड बाय वॉल्यूम ऑफ सॉल्युशन. ओके, आणि असं व्हॉल्यूम ऑफ सॉल्युशन कुठून फाइंड करायचं, तर बघा मोस्ट ऑफ द टाइम व्हॉल्यूम ऑफ सॉल्युशन जे म्हणतो ना आपण, व्हॉल्यूम ऑफ सॉल्युशन दॅट विल बी व्हॉल्यूम ऑफ सॉल्व्हंट. ठीक आहे, मोस्ट ऑफ द टाइम हे सेमच असणार आहे. तो जे सॉल्व्हंटचं दिलेलं आहे तेच कन्सिडर करू शकतो आपण सॉल्युशनचं. काही केसेसमध्ये जर तुम्हाला सॉल्यूटचं पण दिलं असेल तर ते काहीतरी वॅरी करेल, इन दॅट केस थोडंफार वॅरी करेल, पण मोस्ट ऑफ द टाइम आपण सॉल्व्हंटच कन्सिडर करतो. तर बघा वी विल टेक अगेन अवर सिम्पल एक्झाम्पल, शुगर सिरप. ठीक आहे, शुगर घेतोय, वॉटर मध्ये ऍड करतोय. तर समजा शुगर इन द सेन्स ग्लुकोज असं समजा, काय C6H12O6. सो जस्ट इमॅजिन वी हॅव 180 ग्रॅम ऑफ शुगर added in 1 liter of water. So what will be the molarity? तर नंबर ऑफ मोल्स फाइंड करायचे, व्हॉल्यूम ऑफ सॉल्युशन जे घ्यायचंय ते आपल्याला लिटर मध्ये घ्यायचंय. नंबर ऑफ मोल्स कसे फाइंड करतो आपण, हाऊ डू वी गेट नंबर ऑफ मोल्स, फॉर्म्युला फॉर नंबर ऑफ मोल्स, गिवन मास बाय मोलर मास. गिवन मास अपॉन मोलर मास. अजून कोणकोणते फॉर्म्युला आहेत आपल्याकडे नंबर ऑफ मोल्सचे, गिवन वॉल्यूम बाय मोलर वॉल्यूम. गिवन वॉल्यूम बाय मोलर वॉल्यूम, 22.4 liter. करेक्ट, इट इज 22.4 liter. And last ते avogadro number one. फॉर्म्युला, पहिला फॉर्म्युला नंबर ऑफ पहिला पार्टिकल्स बाय ॲव्होगाड्रो नंबर, नंबर ऑफ पार्टिकल्स. त्याची व्हॅल्यू काय आहे, 0.02 into 10 raised to 20. व्हेरी गुड. ठीक आहे, सो वी नो ऑल दिस. सो फ्रॉम दिस यू कॅन फाइंड नंबर ऑफ मोल्स. वन्स यू गेट नंबर ऑफ मोल्स ऑफ सॉल्यूट, तुम्हाला व्हॉल्यूम ऑफ सॉल्युशन जे घ्यायचे ना ते लिटर मध्ये घ्यायचे. तर मी तुम्हाला इथे समजा 500 ml दिलं, तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की ते लिटर मध्ये कसं येईल. युनिट कन्व्हर्जन होपफुली येत असेल तुम्हाला आता. सो पटकन सांगणार का रे काय येणार आहे हे बघा बरं. C6H12O6 मोलार मास किती आहे, आणि चॅट बॉक्स मध्ये मला आन्सर करायचं. Okay, first answer from Siddhi. Kushal, Sujal, good. ओके, आज थोडे टाइमवर जॉईन झाले जरा मुलं, ऍटलीस्ट जेवढे असे थोडेफार सिन्सिअर आहेत तेवढे तरी. ओम सांग बरं मला, काय सुमित तू काय टाईप करून ठेवलेलं आत्ता आलं की आत्ताच सेंड केलं तू, काय हा काय तुझा मेसेज, कुठला मेसेज? गुड मॉर्निंग सर, तुझा मेसेज आत्ता आलाय मला. तो कधी 7:02 टाकलाय. 7:19 आला इकडे. झूमचा चायनीज आहे ना, तो होता. हा सर काय, येस आन्सर. अच्छा हा सर, म्हणजे पूर्ण मेथड सांगू का?
हा नाही पहिले नंबर ऑफ मोल्स किती येणार नंबर ऑफ मोल्स. तर नाही मी ते मोलार मास केलं आतापर्यंत, नंबर ऑफ मोल्स राहिले. ओके ते करतोय का, मग ते किती येते. मोलार मास हम्म 76, सांग बरं. कार्बन कार्बन 6 into 6, आपण ऍटॉमिक मास घेतोय की नाही रे, ऍटॉमिक नंबर घेतोय का. 9, 12 into हा 6. 12 into 6 पुढे plus प्लस मग 1 into 10, 12 प्लस 16. 3 into 6. करेक्ट. आन्सर काय म्हणते इथे. ते माहिती नाही. 180. Atomic number 180. 180. 180. ठीक आहे 180. असं बघा रे नंबर ऑफ मोल्स किती येणार आहेत मग. What will be number of One. moles? 1. One. Because given mass 180 divided by molar mass 180. So you have 1 mole. Okay, 1 mole. Now here as I said की जे काही सॉल्व्हंट आहे ते त्याचं सॉल्युशन तुम्ही कन्सिडर करून टाका. ठीक आहे. सो त्यामुळे काय होईल इथे मोलॅरिटी काय बनेल बघा तुमची आता. नंबर ऑफ मोल्स 1 डिवायडेड बाय व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन 1 लिटर. So 1 mole divided by 1 liter will give me 1 mole per liter. Right? Per liter हे असं पण लिहितात काय, असंही लिहू शकतो मोल पर लिटर, हे असंही लिहू शकतो मोल अँड लिटर रेज टू -1. सो मोल पर लिटर. आणि हे जे मोल पर लिटर आहे ना दिस इज युनिट ऑफ मोलॅरिटी जे आपण रिप्रेझेंट करतो ऍज 1 मोलार. कॅपिटल एम. कॅपिटल एम इज माय मोलार. त्याला म्हणतो मोलॅरिटी आहे ना सो मोलार. तर त्याला कॅपिटल एम ने रिप्रेझेंट करतो. ठीक आहे. सेकंड वन ट्राय करता पटकन. सेम शुगर प्लस वॉटर आहे. सो आता तुम्हाला मोलार मास फाइंड करायची गरज नाही. समजा आपल्याकडे आहेत 90 ग्रॅम that I am adding in 2 liter of solution. Find molarity. 90 gram I am adding in 2 liter. So find molarity. बाय तुमची ह्या संडेला एक्झाम आहे. ऑनलाईन टेस्टच असेल ह्या संडेला. टॉपिक कोणते आहेत. Trigonometry 2. ट्रिग्नोमेट्री 2 वर कोण म्हणलं. ती आज आहे. आज आहे ना. Study टाकले. आज आहे ती आज हा. आहे. ते संडे मध्ये फिट इन नाही होते ती. सो ह्या संडेला रेग्युलर बॅच, मोशन इन स्ट्रेट लाईन आणि पिरियडिक टेबल प्लस ग्रुप 1 and 2. Regular batch. सॉरी इंटिग्रेटेड बी बॅच. कुठले कुठले? ऑलमोस्ट तुमचा आता बघ महिन्याभराचा शेड्यूल देत जाईल मी तुम्हाला दाखवतो. दिसतंय काय असं ऑलमोस्ट रेडी आहे. फक्त बायोचा पार्ट ऍड करायचा आहे आणि इथे एक फिजिक्सची टेस्ट ऍड करायची आहे. ऑल्सो आताच तुम्हाला सांगून ठेवतो यू विल हॅव मेजर टेस्ट ऑन 31 ऑक्टोबर अगेन, जशी आपण घेतली होती ऑगस्टच्या लास्ट वीक मध्ये. लास्ट संडेला घेतली होती. ऑफलाईन आय येऊन होप का? यू रिमेंबर. हा ऑफलाईन येऊन. काय म्हणलं. ऑफलाईन असेल का? ऑफलाईन मेजर टेस्ट म्हटलं होती ऑफलाईन. दिस विल बी ऑफलाईन टेस्ट. एक नंबर. मे बी ती एक दिवस मागे पण येऊ शकते. तर मग मे बी ती असं येऊ शकतो की सॅटर्डेला घेतोय. बट सिन्स मी तुम्हाला आता ऑलमोस्ट किती 1.5 महिना आधी सांगतोय. 1.5 महिना नाही पण 40 डेज आधी सांगतोय की तुमची इथे टेस्ट असेल. सब्जेक्ट काय असतील हे वरती जे केलेत तेच. सो इथे तुम्हाला इथे काय येईल तर मोशन इन स्ट्रेट लाईन प्लस मोशन इन प्लेन प्लस हा इथला एक टॉपिक ऍड करायचा आहे. देन इथे सॅटर्डेला प्रॅक्टिकल्स असतात ना कॉलेजच्या. हा मग संडेला करू ना. म्हणजे विल सी दॅट की त्या आसपास कधीतरी घेतोय. लास्ट वीक मध्ये कधीतरी एक्झाम होती ती. माझ्या बर्थडेला काही नाही. कधी आहे तुझं. 15 ऑक्टोबर. ओके शिफ्ट करता येईल आपल्याला. क्लासवर यायचं ना 15 ऑक्टोबरला. इथे बघा मग तुमची केमिस्ट्री मध्ये काय असेल पिरियड टेबल प्लस ग्रुप 1 and 2 प्लस केमिकल इक्विलिब्रियम प्लस इथला पार्ट एक टॉपिक
सोपा असेल हा. मे बी छोटासा कव्हर करून टाकू एक चॅप्टर. मी न्यूक्लिअर केमिस्ट्रीच करू, एकदम छोटा आहे. सो तेवढे असतील. आणि इथे सिक्वेन्स अँड सिरीज प्लस पीसी प्लस ट्रिग्नोमेट्री 2 पण आहे ना. सो ट्रिग्नोमेट्री 2 तुमचा ह्याच्यात नव्हता. लास्ट टाइम जी मोठी टेस्ट झाली होती त्याच्यामध्ये नव्हता ना. सो ट्रिग्नोमेट्री 2 पण असेल. प्लस बायोचे जे स्टुडंट्स आहेत त्यांचे बायोचे चॅप्टर्स इथे ऍड होतील. सो त्या सगळ्याची अशी ऑफलाईन टेस्ट होईल. तर ठीक आहे. MCQ होणार आहे ना? हा MCQ. सर 10th हम्म. ऑक्टोबरला जी होणारी टेस्ट आहे त्याचं पोर्शन काय केमिस्ट्रीसाठी? केमिकल इक्विलिब्रियम जो आता टॉपिक करतोय तो आपण. ओके. ह्या संडेला जी आहे तो हा टॉपिक, आणि हा टॉपिक जो ऑलरेडी झालेला आहे. ठीक आहे. तुम्ही असं ग्रुप 1, 1 आणि 2 आणि अर्धवट सोडलाय तुम्ही, तर बघा तो ग्रुप 1 आणि 2 चा जो पार्ट सोडलेला आहे तो काय आहे, म्हणजे एकदा तुम्ही रीड करून बघा, समजेल. आणि म्हणजे ऑलरेडी जे आले होते ऑफलाईन वर त्यांना तर तो टास्क दिला पण होता. ती मंडेला पण ऍक्टिव्हिटी करायची आहे काय? या शेड्यूलचं स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही ग्रुपवर टाकणार आहे. अरे नाही, हा टाकणार ना ग्रुपवर. अजून हे फायनलाइज पण नाही झालंय, सो म्हणून मी अजून ग्रुपवर टाकलं नाही. पण तुमची म्हणजे आता संडेची टेस्ट 2 दिवसात आहे म्हणून सांगितले. हे तर फिक्स आहे ना की मोशन इन स्ट्रेट लाईन आहे आणि पिरियड टेबल प्लस ग्रुप 1 आणि 2 आहे. आपण एक पिरियडिक टेबलचा मेंटी क्विज कंडक्ट करू बिफोर टेस्ट. ठीक आहे. म्हणजे आम्हाला आयडिया येईल की एक्झाम टेस्ट मध्ये कसे क्वेश्चन येणार आहेत. करेक्ट. सो मेंटी क्विज पण मे बी एक्स्ट्रा लेक्चर मध्ये घ्यावा लागेल आपल्याला. सो मोस्टली व्हॉट वी विल डू, रेग्युलरचं लेक्चर माझं 6:30 to 7:30 असतं संध्याकाळी. तर मग मे बी 7:30 ऑनवर्ड्स एक मेंटी क्विज घेऊ. हाफ आवरचं असेल. चालेल. थेरी क्वेश्चन्स असतील, सो 30 seconds पर क्वेश्चन. 30 seconds पर क्वेश्चन. म्हणजे आरामात 20-25 क्वेश्चन आपण संपवू शकतो 30 मिनिट्स मध्ये. आज काय चालेल. थर्सडे ना, सो उद्याच घेऊन टाकू. पिरियड टेबल मेंटी क्विज फ्रायडे ऍट 7:30 PM. ठीक आहे. सो दॅट तुम्हाला आयडिया येऊन जाईल. तुम्हाला हवे असेल तर 8 PM ऑनवर्ड्स ग्रुप 1, 2 चं पण करून टाकू. अप टू यू. जास्त झालं तर मग नको. येस. सर इथलं इलेक्ट्रॉनिक आन्सर आलंय का? कन्फिगरेशन पण विचारणार ना काय झालं? सर? कन्फिगरेशन पण विचारणार ना? हा विचारणार ना. आपण कन्फिगरेशन पिरियड टेबलच्या अंडरच शिकलो की नाही. तो पार्ट आपल्याला दुसऱ्या चॅप्टर मध्ये होता, पण मी शिकवताना कोणाच्या अंडर शिकवलाय? पिरियड टेबलच्या अंडर. तो मग पिरियड टेबल मध्ये. राईट. चला 90 ग्रॅम प्लस 2 लिटर काय येत आहे? नंबर ऑफ मोल्स 90 ग्रॅम 0.5 moles by 2 liters. 0.5. 0.5 मोल. व्हेरी गुड. 0.5 मोल मोलॅरिटी काय करणार आपण? 0.5 मोल डिवायडेड बाय 2 लिटर. So this will give me mole per liter which is capital M. 0.5 by 2 काय येणार आहे? It will be 0.25. 0.25 molar. Last one एक find करा quickly. Let's say we have 45 gram of glucose in 500 ml of solution. 45 gram of glucose in 500 ml of solution of 500 ml of water. नाही रे, हे सगळे टेस्ट ऑनलाईन आहेत. लास्ट टेस्ट फक्त ऑफलाईन आहे. मेजर टेस्ट विल बी ऑफलाईन, बाकीचे सगळे ऑनलाईन टेस्ट कट्ट्यावर होतील. तर 1/4 ला आपण पॉईंट मध्ये कसे लिहितो? 0.25. बघ 0.25 ला आहे ना, 0.25 by 1 लिहू शकतो का तू? हो लिहू शकतो.
आता याला वरती पण इंटू 4 खाली पण इंटू 4 कर. काय येतंय 1 येतोय इथे 4 येतोय. Okay, last one we have answer from Sujal, Siddhi, Vaibhav. Very good. मला 7:50 ला रिमाइंडर द्या काय अटेंडन्स घ्यायचं आपल्याला. कोण देईल रिमाइंडर? तुम्हाला स्वतःला ऑटोमॅटिक आठवेल. नाही नाही असं नको राहील, ते फ्लो मध्ये राहून जातं. ठीक आहे, आम्ही आहोत. सर मी सांगते. ओके, उद्या पण सांगा. आणि हो हो. येस, सो दोघांनीच त्या छोटीशी जी मिस्टेक जनरली होते ती केली आहे, एक्सेप्ट दॅट बाकी सगळ्यांनी तर करेक्ट केले. सो गुड. आणि ज्यांनी रॉंग केले, अरे बघा रे इथे बघा काय करायचंय. व्हॉल्यूम कशामध्ये घ्यायचे, लिटर मध्ये घ्यायचे की नाही. व्हॉल्यूम इन लिटर घ्यायला सांगितलंय, तुम्ही व्हॉल्यूम कशामध्ये घेताय बघा बरं. So volume liter मध्ये आलं पाहिजे. So that will become, see, 500 ml. 500 ml is what? This is nothing but 0.5 liters. 0.5 liters. कसं करतो 0.5 liters पण बघा, ज्यांना स्टेप वाईज करायचं असेल तर 500 इंटू एम मिलीचा आपण हे ऍड करू मल्टिपल. काय होता मल्टिपल मिलीचा? 10⁻³ So 500 into 10⁻³ will become 0.5 liter. Now 45 gram आहे. So 45 gram by 180, it is 0.25 mole, right? And now 0.25 mole divided by 0.5 liter. काय बनणार आहे? 0.5 m, capital M. Right? 0.5 molar. That's my molarity. That's my molarity. One of the way to represent the concentration. Way आहे concentration represent करण्याचा. So असे आपल्याकडे खूप सारे concentration terms असू शकतात. So what they are saying now? So when we don't have such change in concentration, सर as in, yes, लास्ट वाला आन्सर काय होतं? 0.5 mole. 0.5 mole. ठीक आहे. Okay. So when there is no further change in concentration of reactant and product. Okay. बघा आता मोस्ट ऑफ द टाइम आहे ना, मोस्ट ऑफ द टाइम जे काही आपल्याकडे रिएक्टंट प्रोडक्ट आहेत ते आपण एका फ्लास्क मध्ये घेऊ और कंटेनर मध्ये घेऊ. ठीक आहे, कंटेनर मध्ये आपल्याकडे रिएक्टंट असतील, प्रोडक्ट असतील. नो फॉर ऑल धिस काय असणार आहे, तर व्हॉल्यूम सेमच असणार आहे. व्हॉल्यूम सेमच असणार आहे फॉर ऑल ऑफ देम, रिएक्टंट प्रोडक्ट जे काही आहे. सो चेंज काय होणार आहे, प्रत्येकाचं नंबर ऑफ मोल्स चेंज होणार आहेत, व्हॉल्यूम तर चेंज होणार नाही. सो नो व्हॉट दे आर सेइंग व्हेन दे से व्हेन देयर इज नो further change in concentration of reactant and product, म्हणजे मोस्ट ऑफ टाइम ते असं असतं की नंबर ऑफ मोल्स त्यांचे काय होत आहेत, चेंज नाही होत आहेत. देयर इज नो चेंज इन नंबर ऑफ मोल्स ऑफ रिएक्टंट अँड प्रॉडक्ट. व्हॉट इज रिएक्टंट, व्हॉट इज प्रॉडक्ट? एनीवन? रिएक्टंट काय असतं, व्हॉट इज प्रॉडक्ट, व्हॉट इज रिएक्टंट? रिएक्टंट जे LHS ला असतं आणि प्रोडक्ट मध्ये जे RHS ला असतं. येस करेक्ट. आता ते रिप्रेझेंटेशन झालं, बट व्हेन आय से रिएक्टंट, लाईक व्हॉट डज दॅट मीन? सर आता तुम्ही जे लिहिलं ना स्क्रीनवर शुगर प्लस H2O, तर शुगर आहे रिएक्टंट, सॉरी, शुगर प्लस H2O रिएक्टंट, आणि जे भेटेल ना आपल्याला शुगर सिरप ते असणार आपलं प्रोडक्ट. व्हेरी गुड, व्हेरी गुड. सो बेसिकली रिएक्टंट काय असणार आहे, तर वन विच इज गोइंग टू रिएक्ट. ओके, गोइंग टू रिएक्ट. So the part which is going to react, त्याला काय म्हणतो आपण, reactant, and the part which is going to produce. Okay, so produce होतोय, that part is product. So here sugar and water. तुम्हाला सर केमिकल रिएक्शन नाही, येस केमिकल रिएक्शन नाहीये, बट सिंपल अंडरस्टँडिंग साठी आपण म्हणतोय. सो हे काय झालं, हे एकमेकांशी रिएक्ट होतं असं समजू. सो ते झाले माझे रिएक्टंट, त्याच्यातून बनतंय माझ्याकडे शुगर सिरप, सो ते झालं माझा प्रॉडक्ट. So when there is no change in their concentration, reactant product दोघांचे कॉन्सन्ट्रेशन मध्ये चेंज नाहीये, तर त्या स्टेजला, that stage is termed as equilibrium. ती आपली असते इक्विलिब्रियम.
विथ त्याच्या पुढे जे ऍड केले त्यांनी तर विथ द रेट्स ऑफ फॉरवर्ड अँड रिव्हर्स रिएक्शन बिंग इक्वल. आता हे काय रेट्स ऑफ फॉरवर्ड रिएक्शन, रेट्स ऑफ बॅकवर्ड रिएक्शन बिंग इक्वल. तर बघा आपण कॉन्सन्ट्रेशन नॉट कॉन्सन्ट्रेशन पण मी सांगितलं होतं की ही जी काही रिएक्शन आपण म्हणतोय और हे जे काही म्हणतोय वी आर टॉकिंग फॉर अ पर्टिक्युलर टाइप ऑफ रिएक्शन. कोणत्या टाइप ऑफ रिएक्शन साठी म्हणतोय? Reversible reaction. Reversible reaction, right? So what is reversible reaction? So a reaction which can go forwards and backwards. Right, reaction which can go forward. Yes. शुगर सिरपला आपण परत रिव्हर्स कसं करणार? शुगर वेगळं पाणी वेगळं. समज शुगर सिरप घेतला आपण आता, ठीक आहे, आणि ते ठेव तू उन्हामध्ये ठेवलंस, थोडं हीट केलं हा त्याला. ठीक. शुगर काय होईल? वॉटर काय होईल? उडून जाईल. शुगर तिथे सॉलिड फॉर्म मध्ये राहील. राईट. सो हे बघा, हे बट ऑब्वियस आहे. व्हेनेवर यू हॅव अ रिव्हर्सिबल रिएक्शन ना रे, तर ह्या रिव्हर्सिबल स्वतःहून आपोआप नसतात. त्याच्यामध्ये वी हॅव टू मेक सम चेंजेस. वी हॅव टू मेक सम चेंजेस. काहीतरी करावं लागतं एक्सटर्नली. सो फॉर एक्झाम्पल हिअर शुगर प्लस वॉटर आहे, ते शुगर सिरप देत आहे. ते परत शुगर प्लस वॉटर कधी देत आहे? जेव्हा आपण हीट देतोय, when we are supplying the heat. सो त्यावेळेस मे बी वॉटर उडून जाईल, शुगर शिल्लक राहील. सो ह्या रिएक्शन्स काय असतात? वी विल हॅव अ फॉरवर्ड रिएक्शन. फॉरवर्ड एक पुढे चालली. सो इथे फॉरवर्ड काय झाली? ए इज गिव्हिंग अस बी इज माय फॉरवर्ड. एक रिव्हर्स चालली, बॅकवर्ड चालली. रिव्हर्स और बॅकवर्ड म्हणू शकतो त्याला. फॉरवर्डला बॅकवर्ड इज मच बेटर वन. सो बी गिव्हिंग अस ए इज माय बॅकवर्ड रिएक्शन. सो त्यांचे जे रेट आहेत ते इक्वल आहेत. सो इथे अजून एक वर्ड येतो की रेट काय आहे? व्हॉट इज रेट? सो रेट बाबा काहीच नाहीये जास्त, तर इट इज नथिंग बट अ स्पीड. रेट काय असतो? स्पीड असतो. स्पीडचा फॉर्म्युला माहिती आहे तुम्हाला ऑलरेडी. यु नो स्पीड. डिस्टन्स अपॉन टाइम. Distance by time. डिस्टन्स अपॉन टाइम. राईट. तर डिस्टन्सलाच हे बघा, डिस्टन्सलाच मी असं म्हणू शकतो गाडी की चेंज इन पोझिशन. बघा तुम्ही तुमच्या तुम्ही धावताय, sir. ठीक आहे, तुम्ही रनिंग करताय, रनिंगचा तुमचा स्पीड मेजर करायचा आहे. सो व्हॉट विल हाऊ विल मेजर? तुम्ही ह्या पर्टिक्युलर पोझिशन पासून ह्या पर्टिक्युलर पोझिशन मध्ये, फ्रॉम पोझिशन ए टू पोझिशन बी किती वेळात गेलात? राईट, किती वेळात गेलात? सो दॅट विल बी युअर स्पीड. राईट. सो बेसिकली व्हॉट यू डू, डिस्टन्स मेजर करताय म्हणजे तुमच्या पोझिशन मध्ये चेंज मेजर करताय. यू आर मेजरिंग द चेंज इन पोझिशन. सो सेम वे आपण थोडं जास्त जागा पाहिजे. सेम वे आपण फॉर अवर रिएक्शन आपण काय करू शकतो? वी कॅन ऑल्सो मेजर द स्पीड. आणि तो रिएक्शनचा जो काही स्पीड मेजर करतोय ना, त्या स्पीड मेजरमेंटला आपण म्हणतो रेट. दॅट इज माय रेट. अँड इन रिएक्शन चेंज काय होणार आहे रे? व्हॉट इज गोइंग टू चेंज? काय वाटतं तुम्हाला? चेंज काय होत असेल? रिएक्शन होतीये तेव्हा चेंज काय होणार आहे? अमाऊंट चेंज होणार ना. आणि आता अमाऊंटलाच आपण इथे काय म्हणतोय? अमाऊंटचाच आपण मिक्सचर जेव्हा असेल ऑर मोर दॅन 2 स्पेसिस असेल तेव्हा काय म्हणतोय? Concentration. सो रेट काय असणार आहे? द चेंज इन कॉन्सन्ट्रेशन डिवायडेड बाय टाइम. चेंज इन कॉन्सन्ट्रेशन डिवायडेड बाय टाइम. किती चेंज घेतला त्या कॉन्सन्ट्रेशन मध्ये. करेक्ट, करेक्ट. सो जो काही कॉन्सन्ट्रेशनचा चेंज असेल पर्टिक्युलर स्पेसिसचा, तो किती टाइम मध्ये होतोय, दॅट विल गिव्ह अस द रेट. ठीक आहे. सो इथे बघा, इथे काय म्हणू आपण? इथे जो काही रेट मला फाइंड करायचा आहे फॉरवर्ड रिएक्शनचा, तो काय असेल रे? मग फॉरवर्ड रिएक्शनचा रेट काय असेल? सो रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन विल बी चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए. चं कॉन्सन्ट्रेशन चेंज होणार आहे की नाही? सो मी असं म्हणू शकतो का? A2 मायनस A1. म्हणजे हे मे बी एक T1 टाइमचं कॉन्सन्ट्रेशन असेल आणि हे T2 टाइमचं कॉन्सन्ट्रेशन असेल, डिवायडेड बाय T2 मायनस T1. म्हणू शकतो का? रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन. हो सर. रेट ऑफ बॅकवर्ड रिएक्शन मी असा म्हणू शकतो का? B2 मायनस B1 डिवायडेड बाय T2 मायनस T1. T2 मायनस T1 ला T कन्सिडर करू ना, त्या पर्टिक्युलर टाइम मध्ये जेव्हा म्हणतोय आपण. T आणि इथे चेंज इन कॉन्सन्ट्रेशन डेल्टा A बाय T. राईट. सो दॅट इज माय रेट.
Okay, so what they are now finally what they are saying, there is no further change in the concentration of reactant and product. We say that the reaction has attained equilibrium with the rates of forward and reverse reaction being equal. Clear आहे definition wise? हो सर. Yes. Okay. मग असं अल्टिमेटली जर आपल्याला रेट दिला असेल तर आपला टाइम किंवा कॉन्सन्ट्रेशन मधला चेंज पण शोधता येईल की Yes, इकडे इकडे if बघून. we have a rate, then आपण टाइम किंवा कॉन्सन्ट्रेशनचा चेंज फाइंड करू शकतो. बट देन दॅट इज पार्ट ऑफ केमिकल कायनेटिक्स. ठीक आहे, तेच करतो आपण. कायनेटिक्स मध्ये आहे ना यार, कायनेटिक्स इतका सोपा चॅप्टर आहे बघा. हा असा फॉर्म्युला आहे ना, तर तुम्हाला टाइम देतात, तुम्हाला रेट फाइंड करायला सांगतात. मे बी तुम्हाला रेट पण देतील, टाइम पण देतील, कॉन्सन्ट्रेशन फाइंड करायला सांगतील, और कॉन्सन्ट्रेशन रेट देतील, टाइम फाइंड करायला सांगतील. तर हेच असतं. इतका सोपा चॅप्टर आहे. एवढ्याशा कन्सेप्टवर अख्खा चॅप्टर दिलेला आहे आपल्याला. 12th मध्ये येणार आहे तो. तर ते तिथे करतो. इथे आपण त्याच्याबद्दल जास्त बोलत नाहीये. इथे आपण वी आर टॉकिंग अबाउट इक्विलिब्रियम. सो व्हेअर बघा, इक्विलिब्रियमला काय कंडिशन सांगितली जाते. इक्विलिब्रियमला आपल्याकडे काय कंडिशन सांगितली जाते, तर रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन इक्वल्स टू रेट ऑफ बॅकवर्ड रिएक्शन. हे लिहून घ्या तुम्ही बॉक्स मधलं. रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन equals to rate of backward reaction. This is my equilibrium condition. This is my equilibrium condition. Got it? ह्या अख्ख्या स्टेटमेंटचा मिनिंग जर बघाल तर हा एवढा आहे. मॅथमॅटिकल मिनिंग एकदम सोपा होऊन जातो. सायंटिफिक लँग्वेज मध्ये जेव्हा म्हणतो तेव्हा त्याला खूप मोठं असतं. मॅथमॅटिकली इट इज RF इक्वल टू RV. रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन इक्वल्स रेट ऑफ बॅकवर्ड रिएक्शन. इज इट क्लिअर? डेफिनेशन क्लिअर आहे? हो Yes. सर. Sir. Now we will talk about the derivation, like most important part of this topic, which is a derivation of equilibrium constant. Like equilibrium constant, तर जाऊ पहिले equilibrium constant ला जाण्याआधी first we will talk about something called as law of mass action. ठीक आहे, there is something called as law of mass action. आता मी तो सिम्पली तुम्हाला एक्सप्लेन करतो. बघा तुम्ही काय की असं इमॅजिन करा की आता तुम्ही क्लासरूम मध्ये आलायत. ठीक आहे, ऑफलाईनला आला होतात ना. सो आपण बघा इथून क्लासमधून असं एंटर करतो. सो क्लासमध्ये असं एंटर करतो इथून. ठीक आहे, मग इथून असा आपला डुअर आहे, त्यानंतर हे पार्टिशन आहे, आणि मग हा असा क्लासरूम आहे की नाही. येस ऑर नो? दिस इज मे बी क्लास A आणि हा हॉल B. राईट. नाउ इमॅजिन करा तुम्ही सगळे आलात, तुम्ही तुमच्या चॉईसने जाऊन बसलात. सो क्लासरूम A मध्ये मे बी 20 स्टुडंट जाऊन बसले, क्लासरूम B मध्ये मे बी 40 स्टुडंट जाऊन बसले. ओके, तुम्ही तुमच्या चॉईसने जाऊन बसलात, मी अजून आलोच नाहीये. तर त्या केसमध्ये काय करत असाल रे तुम्ही? मी आता हेच बोलणार होतो. चॉईसने बसतो तरी नंतर हा बदल. काय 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 मी हेच बोलणार. तुम्ही म्हणले ना अजून मी नाही आलो, त्याच्या आधी तुम्ही बसले चॉईस आपल्या. सो काय करणार मग, तुम्ही काय करत असाल? व्हॉट विल यू डू? अभ्यास सिरियसली. अभ्यास. ओके, सो सगळे अभ्यास करत बसतील का रे? नाही नाही, तसं नाही. प्रिटेंड करणार सर अभ्यास करायचं. पण लाईक काय करत असाल मग, काय कराल? बुक समोर ठेवणार आणि मान खाली करणार. मान तेच खाली करा. पण बघत तुम्ही बसणार. जस्ट येऊन बसलाय, तुम्हाला कोणी बघत नाहीये, काही नाहीये. सो तुम्ही प्रिटेंड कोणासाठी करणार आहात? हा ते बी आहे. सरळ बोलत बसणार एकमेकांशी. मी काय केलं माहितीये का, मी सुमितला फोन करून सांगितलं की सगळ्यांना आतमध्ये बसवून घे, मी एक 10 मिनिटात येतोय, मी अजून घरीच आहे, 10 मिनिटात येतोय. सो आता त्या केसमध्ये तुम्ही गेलात, बसलात आतमध्ये, काय करणार आता? टाइमपास करणार, बोलत बसणार एकमेकांशी. टाइमपास करणार, गप्पा मारत बसाल ना एकमेकांशी, हा. माराल की नाही? येस. सो इमॅजिन करा की मी आलो. ठीक आहे, तुम्हाला माहित नाही मी आलोय. सो मी आलो इथे, मी इथे येऊन उभा राहिलो. ठीक आहे, बघा हा मी इथे आहे आता. तर माझ्यासाठी काय सिच्युएशन असेल रे समोर? सगळे मुलं गप्पा मारतायत. गप्पा मारत असेल, दोन्ही क्लासरूम मधून आवाज येत असेल. आता माझा एक कान A साईडला आहे, एक कान B साईडला आहे. सो व्हॉट यू थिंक की कुठून आवाज जास्त येईल, कुठून आवाज कमी येईल? बी कडनं जास्त, A कडनं कमी. अँड व्हाय यू आर थिंक की B कडून जास्त येईल? तिथे जास्त इकडे student. इथे जास्त मुलं आहेत, सो तिथून आवाज जास्त येणार आहे. एव्हरीवन अग्रीज विथ दिस की B क्लासरूम मधून आवाज जास्त असेल? Yes. Yes, sir.
Yes, and that is my law. See what my law says. Law आहे काहीतरी स्टेटमेंट असणार आहे. लॉ आहे म्हणजे. सेकंड इज माय मास इज लाईक अ क्वांटिटी and action be like any change. Okay. So what they are saying that change or action is proportional to mass. Whatever you have action is proportional to mass. आपण आता काय एक्झाम्पल घेतलं? आपण आता एक्झाम्पल घेतलं तुमचा आवाज. लाईक व्हॉल्यूम म्हणू शकतो आपण त्याला. काय किती गप्पा मारताय त्याची कॅपॅसिटी. सो व्हॉल्यूम इज proportional to what? Number of students. Yes or no? जेवढे जास्त स्टुडंट्स असतील तेवढा जास्त आवाज येणार आहे. जेवढे कमी स्टुडंट तेवढा कमी आवाज येणार आहे. सो दॅट इज माय लॉ. लॉ काय सांगतो मला? जी काही तुमची ऍक्शन आहे ना, व्हॉट इज युअर ऍक्शन इज प्रपोर्शनल टू युअर मास. युअर ऍक्शन इज प्रपोर्शनल टू युअर मास. अँड नाऊ वी आर टॉकिंग अबाउट अ केमिकल रिएक्शन. आपण केमिकल रिएक्शन बद्दल बोलतोय. सो केमिकल रिएक्शन मध्ये काय ऍक्शन असणार आहे? तर ती केमिकल रिएक्शन होते तीच ऍक्शन आहे की नाही? येस ऑर नो? Yes, sir. येस. आणि मग त्याचा जो काही रेट आहे ना, त्या रिएक्शनचा रेट, दॅट इज माय लाईक त्या ऍक्शनला रिप्रेझेंट करण्याचा वे आहे तो. रेट रिप्रेझेंट ऍक्शन की किती पटकन होणार. इथे कसं आपण ऍक्शन काय होती? गप्पा मारणे ही ऍक्शन होती. राईट. इथे गप्पा मारणे ऍक्शन होती आणि पण त्याची रिप्रेझेंट कसं करत होतो आपण? त्याच्या आवाजाने की किती व्हॉल्यूम कॅपॅसिटी काय आहे, कोणाची जास्त आहे कोणाची कमी आहे. सो सेम वे रिएक्शन जी आहे ना, तर रिएक्शन रिप्रेझेंट करण्यासाठी त्याची कॅपॅसिटी दाखवण्यासाठी वी रिप्रेझेंट की रेट, की किती फास्ट होते किती स्लो होती. सो दॅट विल बी प्रपोर्शनल टू द क्वांटिटी. अँड हिअर ऍज इन क्वांटिटी, व्हेन आय से क्वांटिटी, काय म्हणतोय आपण? सो क्वांटिटी इज नथिंग बट कॉन्सन्ट्रेशन. Concentration. Right? Basically what they are saying, more is the concentration, more will be the rate of reaction. More the concentration, more is the rate of reaction. तर Yes. हे जे स्टेटमेंट मध्ये लिहिले ना वरती लॉ ऑफ मास ऍक्शन, तर या इक्विलिब्रियम कॉन्स्टंट मधलं म्हणजे या इक्वेशन मध्ये मला ऍक्शन नाही कळालं. ऍक्शन शब्द कशाला आपण ओके. नाही येणार आहे. समजेल बघ. इक्विलिब्रियम कॉन्स्टंट मध्ये काय उपयोगाचं आहे सांगतो. सी यू हॅव धिस रिएक्शन ए गिव्स बी. ओके. इनिशियली तुमच्याकडे काय असणार आहे रे? इनिशियली ऍट इनिशियल स्टेज So A चा mass full आणि B ला no mass. बी ला नो मास. सो तुम्ही रेट जर मी विचारला तर रेट काय म्हणाल? रेट विल बी प्रपोर्शनल टू Concentration. concentration of what? Wait. Concentration of A. Concentration of A, right? Concentration of A. So at any time असं काही असेल का की rate is proportional to concentration of B? Rate is proportional to concentration of B. म्हणजे असेल का? B च्या कॉन्सन्ट्रेशन वर रेट डिपेंडेंट असेल का? नाही लक्षात येते तुम्हाला? बघा, हे बघा, तुम्ही इथे मस्ती करत बसलाय, ठीक आहे. मग मी एंटर केला. आता तुम्ही इथे मस्ती करताय. बी क्लासरूम मध्ये तुमची मस्ती चालू आहे. सो व्हॉट आय डू, की आता असं समजा की इथे 60च्या 60 स्टुडंट्स बी मध्येच बसले. ओके. सो तुम्ही इथे खूप मस्ती करताय. सो व्हॉट आय डू, मी तुमच्यापैकी अशा काहींना इकडे पाठवतो, ए क्लासरूम मध्ये पाठवतो. आणि ए क्लासरूम मध्ये देर इज अ सुपरवायझर. एक सुपरवायझर बसवलेला आहे. सो हा काय झाला? माझा प्रॉडक्ट झाला. बी क्लास ए क्लासरूम मध्ये हा प्रॉडक्ट झाला. येस ऑर नो? Yes, sir. सो ज्याच्या नंबरवर तुमचा इकडचा आवाज डिपेंडेंट असेल का रे? इकडे तुम्ही सगळे मस्ती करताय, इकडे तुम्हाला फ्रीडम आहे. मी ए क्लासरूम मध्ये आहे, तुम्ही बी क्लासरूम मध्ये आहात. सो इकडे तुम्हाला फ्रीडम आहे, सगळे गप्पा मारताय. तर आता जी मुलं मी इकडे घेऊन येईल, समजा मी 60 मधले इथे 40, इथे मे बी 40 ठेवले परत आणि इथे 20 घेऊन आलो. आता ज्यांच्या समोर मी उभा आहे, तर त्या केसमध्ये हे 20 तर गप्पा नाही मारणार. दॅट इज माय प्रॉडक्ट. पण हे 40 त्याच्यावर डिपेंडेंट असणार आहे की नाही आवाज? हो सर. सो जो काही रेट आहे तो कॉन्सन्ट्रेशन ऑफ कोणावर आहे? कॉन्सन्ट्रेशन ऑफ व्हॉट? Reactant. कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट, त्याच्यावर डिपेंडेंट आहे. सो विल दॅट बी डिपेंडेंट ऑन कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रॉडक्ट? सो रेट विल बी डिपेंडेंट ऑन कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी, हे असेल का? नाही सर. नाही. दॅट इज नॉट गोइंग टू हॅपन. ओके. हे असं काही नसणार आहे, राईट? हे काही नसणार आहे. आता हे बघा, हेच जो आहे ना दॅट लॉ ऑफ मास ऍक्शन, तोच आपल्याला हेल्प करणार आहे टू डिराइव्ह दॅट इक्विलिब्रियम कॉन्स्टंट. टू डिराइव्ह दॅट इक्विलिब्रियम कॉन्स्टंट कसं? तर
मला हे सांगता का की व्हेनेवर वी हॅव अ इक्विलिब्रियम कॉन्स्टंट, व्हेनेवर वी हॅव अ प्रपोर्शनॅलिटी साइन, आपण ते कसं काढून टाकतो प्रपोर्शनॅलिटी साइन? हॅलो सर, येस तुम्हाला आता अटेंडन्स घ्यायचा आहे. येस येस करू आपण, चालू. सो रेट आपण जेव्हा प्रपोर्शनॅलिटी साइन काढून टाकतोय तेव्हा तो कसं काढून टाकतो? कॉन्स्टंट टाकून Constant The rate is Constant equal to टाकून. proportionality constant in तुम्ही असं लिहिलं तर चालेल का? रेट इक्वल टू के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए. ए इज Yes, एनी sir. कॉन्स्टंट sir. व्हॅल्यू, काहीतरी Yes, sir. कॉन्स्टंट व्हॅल्यू असेल. ओके, आता बघा हा कॉन्स्टंट जो काही आहे ना, तो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट आहे का? तर नाही, तो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट नाहीये. आपल्याला तो कॉन्स्टंट फाइंड करायचा आहे. हे कॉन्स्टंटची हेल्प घेऊन आपल्याला तो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट फाइंड करायचा आहे. सो दॅट्स वाय दिस लॉ ऑफ मास ऍक्शन इज रिक्वायर्ड इन इक्विलिब्रियम कॉन्स्टंट का डेरिव्हेशन. समजलं का सुमित? का आपण लॉ ऑफ मास ऍक्शन बघतोय पहिलं? येस, आलं का लक्षात? थोडंफार तरी की असेल, काहीतरी उपयोग असेल त्याचा. नाही अजून उपयोग समजला नाही, बट ऍटलीस्ट काहीतरी असेल असं तरी वाटतंय का? आणि बघ ना, आपल्याकडे आता कॉन्स्टंट आहे, सो कॉन्स्टंट वरून कॉन्स्टंट फाइंड करणं सोपं होऊन जाईल ना. कॉन्स्टंट राईट. सो बघा आता ह्या रिएक्शन साठी वी हॅव अनदर रिएक्शन, मे बी ए प्लस बी गिव्स सी. सो फॉर धिस रिएक्शन तुम्ही काय म्हणाल? रेट इज प्रपोर्शनल टू rate is proportional to concentration of A and B. ए अँड बी. पण मग कसं अँड बी म्हणजे कसं टाकणार तिथं? ऍडिशन, A मल्टिप्लिकेशन, common डिव्हिजन? addition sir, कारण की वरती ऍडच होत आहेत रिएक्टन्स. ओके, सो दो रिएक्टंट ऍड होत आहेत इन रेट तुम्ही इक्वेशन. ते ब्रॅकेट काय करताय? हा ते नेक्स्ट तेच सांगणार होतो की हे ब्रॅकेट जे काढतोय ना, दिस इंडिकेट्स की आय एम सेइंग कॉन्सन्ट्रेशन. ओके, दिस ब्रॅकेट इज इंडिकेशन फॉर कॉन्सन्ट्रेशन. स्क्वेअर ब्रॅकेट हे असं नाही, दिस इज नॉट अलाउड. स्क्वेअर ब्रॅकेट इंडिकेट्स दॅट यू आर रिप्रेझेंटिंग द कॉन्सन्ट्रेशन टर्म. ओके, सो व्हॉट माय लॉ ऑफ मास ऍक्शन सेज, फायनली त्याचं स्टेटमेंट सांगून टाकू आपण की the rate of chemical reaction at each instant म्हणजे at any time. instant म्हणजे असा पर्टिक्युलर टाइम, ठीक आहे. सो at any instant वर काढायचं तरी काढू शकता, at any time असंही म्हणू शकता. each instant ला तुम्ही at any time असंही म्हणू शकता. सो इट्स proportional to the product of नाही तुम्ही वरती लिहिलं एनी टाइम. मी तेच विचारणार होतो की each instant मध्ये टाइम नाव कुठला पण. So it's proportional to the product of concentration terms of all the reactants. It is proportional to products of concentration terms of all the reactions. So for this, A plus B gives C. Rate जो आहे ना, rate जो असा A plus B नसणार आहे किंवा तो A plus B नाहीये, आपण नसणार आहे. तर rate of forward reaction will be proportional to concentration of A into concentration of B. ठीक आहे, दिस इज द लॉ ऑफ मास ऍक्शन. क्लिअर आहे लॉ ऑफ मास ऍक्शन? हो सर. येस. अरे वेदांत बाय ना, तू ज्या डेफिनेशन चालू आहेत त्या तर पहिल्या समजून घे रे. तू एक्झाम मधल्या डेफिनेशनचं बोलतोय, तुला ही डेफिनेशन आता उद्या एक्झाम मध्ये मी टाकली लॉ ऑफ मास ऍक्शन, येणार आहे का तुला डेफिनेशन? हे जे डाऊट्स असतात ते नंतर विचारायचे रे. असले कॉमन डाऊट्स तुम्ही शिकवत असताना कसे काय विचारता मला समजतच नाही. नंतर विचारू शकतो की नाही. पहिले जेव्हा शिकवतो तेव्हा त्याच्यावर फोकस कर ना. ते राहिलं बाजूला आणि सर एक्झाम मध्ये असं येणार की तसं येणार, काय उपयोग आहे त्याचा? एक्झाम मध्ये कसं येणार आणि काय येणार? चला पटकन अटेंडन्स घेऊन टाकू आपण. लेट कमर्स जे आहेत 3 जण, आणि जरा थोडे टाइमवर आलात तर बरं होईल. तुमचंच भलं होईल, माझं तर काही होणार नाही तिथे, तुम्हालाच फायदा होईल त्याने. सर मी पण लेट होतो असतो. नाही हे आत्ता इतके लेट जे आलेत ते, लाईक आत्ताच 53 काउंट होता टिल ऑलमोस्ट 7:50, आता 56 झालंय. नाही मी 7:40 ला आलो. 7:40 40 ते पण काय उपयोगाचं नाही. आणि 7
5 पर्यंत वगैरे येत आहेत ठीक आहे बाबा, पण हे एवढं ते कालच्या लेक्चरची लिंक नाही का सर पहिल्यांदा डॉट युट्यूब? असेल ना बघा. असेल. त्याच्यावर चेक केलं, युट्यूब वर भेटतच नाही. हा सर, मॅट्रिक्सच्या चॅनलवर नाही भेटत. ओके, बघावं लागेल मग, काय माहिती, बघू नंतर. चला सांगा बरं पटकन. कोण कोण आहे, कुठे दिसतंय पहिला? हुमांशू. सर प्रेझेंट. साक्षी. प्रेझेंट सर. प्रथमेश. प्रेझेंट सर. सोनाली. वरद. प्रेझेंट सर. नील. प्रेझेंट सर. साक्षी, सिद्धी, अनुष्का. प्रेझेंट सर. Present, sir. अजून कोण? सिद्धी. अनुष्का होती का? साक्षी होती का? प्रेझेंट सर. साक्षी आहे. ओके. सिद्धी नाही. प्रेझेंट सर. सिद्धी आहे बघा. मग अनुष्का नाहीये का? दोनच प्रेझेंट म्हणल्या. अनुष्का नाही. ओके, अनुष्का नाही. विराज. ओके. कुशल. प्रेझेंट सर. स्तुती प्रेझेंट आहे. ओम प्रेझेंट सर. प्रेझेंट आहे. प्रेझेंट. सुमित पण प्रेझेंट आहे. अनुष्का. प्रेझेंट सर. प्रसाद. प्रेझेंट. प्रणव. ह्याला म्हणा रील बाजूला ठेव आणि लेक्चर पण अटेंड कर. रीलने काही आयुष्य नाही बनणार आहे. शेजाद. कोण सर? रील स्टार आपला शेजाद पण अब्सेंट. आर्य. प्रेझेंट. अरे आर्य, मी आर्याला आर्यच करून ठेवतोय. सिद्धी. प्रेझेंट सर. अश्विनी. प्रेझेंट सर. निमिषा. कुणाल प्रेझेंट. श्रेया. श्रेया absent. प्रांजल. प्रेझेंट सर. मैत्रेय. प्रेझेंट. दिशा. प्रेझेंट सर. श्रावणी. प्रेझेंट सर. नेहा प्रेझेंट. मानसी. प्रेझेंट सर. अर्चित. जयेश. अब्सेंट. अवनी. प्रेझेंट सर. पार्थ. प्रेझेंट सर. पार्थ उठला का आज? श्रीधर. प्रेझेंट सर. सलोनी. प्रेझेंट सर. सोनल. प्रेझेंट सर. प्रणिता. प्रेझेंट. सर ती युट्यूबची लिंक पाठवा ना. प्रेझेंट सर. बघा रे, शोधा आहे, तुम्ही. आहे. अभिजित. आजची तरी Present, पाठवा sir. फक्त. आजची पाठवली आहे. मनस्वी. प्रांजल. प्रेझेंट सर. नुपूर. प्रेझेंट सर. आकांक्षा. तन्मय. प्रेझेंट सर. प्रेझेंट सर. आशिष. प्रेझेंट सर. अरे आला आशिष. रिद्धी. विष्णू. एवढी मुली आपल्या क्लासमध्ये? काहींची नावं तर पहिल्यांदा ऐकतोय. कळलं. विष्णू नाही. नाही. दीपक प्रेझेंट.
वैभव प्रेझेंट. पैसे मी यश. तर रिप्लाय देणार नाही, तुम्ही डायरेक्ट प्रेझेंट प्रेझेंट लावला. सर. तन्मय. प्रेझेंट सर. तन्मय. निहारिका. साहिल. प्रेझेंट सर. साहिल. हर्ष. यशोधन. प्रेझेंट सर. यशोधन तू काल पण होता ना? हो सर. काल अटेंडन्स नव्हता दिला का मग? सर अंजली? युट्यूब वरून जॉईन झालो होतो. ओके. अंजली. प्रेझेंट सर. अंजली तुम्हाला आजकल आवाज ही नहीं आता. आयुष. सर मेरा Yes, गला sir. खराब है. ओके. सुजल प्रेझेंट. प्रेझेंट सर. समृद्धी. हा झाले. किती 50. कोण आहे ज्याचं नाव नाही आले? सर सौमित्र. हा अरे हा सौमित्र सानिका तुमची नावं लास्टला असतील. सौमित्र तू आमच्यातला नाहीये. अरे इथे खाली येते ह्या लिस्ट मध्ये नाही दिसत. 52 झाले मग. सानिका पण आहे ना? हा. आहे सर. आहे. आणि कोण? ऋतुजा. प्रेझेंट सर. सर माझं पण नाही आलं शेजार. शेजात आलं ना रे. 2-3 सानिकाला नाव प्रेझेंट घेतो करू तुझी. नका. सानिका नाहीये. सानिका प्रेझेंट नाही बोलली. मी आहे गप. तो फक्त अटेंडन्सला आवाज येतो तिचा. शेजात कुठे येडे? शेजारचं नाव घेतलं ना त्यांनी, काय आन्सर नाही दिलेलं. तो आत्ता जागा झाला. झोपला असेल तो मगाशी. नाही सर. 54 ठीक झालं. स्वतःहून सांगा कडे हे जे लेटला जॉईन कोण झालेत ते हँडल्स पण एकदा की सर आम्ही होतो. तर मी चालू 740. ओके. अजून 70 ना, माझं काय होतं येते. खाली येतं 176 काहीतरी. 5. चला मी एंड करतो. सर माझं करा. बाय सर. काय करू? केला ना अटेंडन्स लावला ना. ठीक आहे सर. बाय. बाय. बाय सर. थँक्यू.
Good morning, students. Good morning, sir. Good morning, sir. Good morning, sir. Good morning, sir. हे पहा, लास्ट लेक्चर मध्ये आपण बघितलं आहे द इक्वेशन ऑफ ट्रॅजेक्टरी, आणि ते इक्वेशन असं आलं होतं, y इज इक्वल टू एक्स टॅन थिटा मायनस gx² अपॉन 2u² cos स्क्वेअर थिटा. बरोबर का नाही? हो सर. हो सर. आता आपण डिस्कस करणार आहे डेरिव्हेशन वगैरे किंवा मोशन बद्दल. मी फक्त तुम्हाला आता स्टार्टिंगला 2 प्रश्न देतो, एवढे तुम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, एवढे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. This is the first equation. Find equation of trajectory दिले का? Equation of trajectory is given. Find u and theta. I'll be back in 5 minutes. 5 मिनिटांमध्ये तुम्ही हा क्वेश्चन सॉल्व्ह करा दोन्ही, आणि आन्सर्स पोस्ट करून ठेवा चॅट बॉक्स वरती. ठीक आहे? Find u and theta, initial velocity and angle. संडेच्या टेस्ट बद्दल बोलूयात आपण. ठीक आहे, तुम्ही पहिले सॉल्व्ह करा. I'll be back in 5 minutes.
ओके चलो लेट्स सॉल्व दिस क्वेश्चन. याचे आन्सर्स कोणी काढलेत का रे? येस, कोणाकोणाला आले सॉल्व्ह करायला सांगा बरं हँड रेस करून. कोणालाच नाही? एक. ओके सर ते माझं आधीपासून होतं ऍड्रेस. सॉरी. ओके ओके. कोणालाच नाही जमलं का रे? हे साधं एकदम साधं होतं. कम्पेअर करायचं होतं बस. हे आणि हे कम्पेअर करायचं होतं. दोन्ही साईडला इक्वल टाकून करायचं होतं ना. हा, ते तेवढं केलंय पण असं प्रॉपरली Compare आन्सर करा नाही ना. काढलं. वाय इथे पण वाय, इथे एक्स, इथे पण एक्स. पण टॅन थिटा किती येईल? 60. नाही, टॅन नाही, थिटा याचा. टॅन थिटा कम्पेअर करा ना. एक्स बरोबर इथे टॅन थिटा आहे, इथे एक्स बरोबर थीटा कोण आहे? इनवर्स ऑफ tan 3/4 येईल का सर? बरोबर. ह्याचा काहीतरी आहे थिटा इनवर्स ऑफ √3 असं. थिटा इज इक्वल टू टॅन इनवर्स इनवर्स ऑफ 3/4. 3/4. बट ऍक्च्युअली तुम्हाला माहिती पाहिजे ही गोष्ट की ट्रायंगल मध्ये जर 3, 4, 5 ट्रायंगल असेल ना, तर हा अँगल काय असतो? 37 डिग्री. 37. What will be 37. tan 37 guys? 3/4. 3/4. So जर tan theta 3/4 आहे, theta should be how much? 37 डिग्री. 37. कळालं का? हो सर. अरे 3/4 आहे ना, 3/4 is 37. So पहिला थिटा मिळाला. सांगा बरं दुसऱ्याचा थिटा कसा काढला असता? दुसऱ्या इक्वेशनचा. इक्वेशन नंबर 2. या इक्वेशन मधनं थिटा कसा काढणार? सर टॅनचा तर हे जर काही थिटा कम्पेअर केलं इक्वल्स या टू दोघांना, तुम्ही जर का इथे कम्पेअर केलं दोघांना, तर काय येईल? tan थिटा इज इक्वल टू √3 येईल का नाही? हो हो सर. मग थिटा किती येईल? tan कुठल्या टॅन अँगलचं इनवर्स √3 असतं? 60. 60 असतं ना. येस अरे सर. समजतंय का? Are you Yes, getting sir. it? येस सर. आता आपण दुसरा टर्म कम्पेअर करू. दुसरा आणि दुसरा कम्पेअर करू. ठीक आहे, सेकंड कम्पेअर करायचं आता. सांगा सेकंड कम्पेअर केलं पहिल्या इक्वेशन मधनं, तर काय येईल इक्वेशन कम्पेअर करून? x² चा कोइफिशियंट काय आहे पहिल्या केसमध्ये? बघा काय मायनस साइन इथे पण आहे, मायनस साइन इथे पण आहे, x² इथे पण आहे, x² इथे पण आहे. इथे x² बरोबर कोण कोण आहे? g अपॉन 2u² cos² थीटा इज इक्वल टू इथे x² बरोबर कोण आहे? x²/100. x² नाही घ्यायचा ना आपला, हा 1/100. म्हणजे x² इथे घेतला, इथे x² घेतला तर चालेल. मग x² कॅन्सल होते. हा तेच बरंच कॅन्सल. राहिलं. आपल्याला इथे फाइंड काय करायचंय? थीटा तर कळालाय आपल्याला, पहिल्या केसमध्ये थीटा 37, दुसऱ्या केसमध्ये 60 आहे, कळालंय. सो थीटा माहिती आहे आपल्याला, फाइंड काय करायचं सेकंड केसमध्ये? यू सर, यू फाइंड करायचं. बरोबर. सो रेसिप्रोकल घेऊयात आपण. रेसिप्रोकल म्हणजे उलट करूयात. काय येईल? 2u² cos² थीटा अपॉन g इज इक्वल टू काय येईल? 100 येईल का? 100. आणि g ची व्हॅल्यू रफली काय असते? 10. ती पलीकडे गेली तर काय होईल? 1000 होईल. 1000. मग आता 2 आता डिवाइड मला सांगा थीटा 37 असेल तर ट्रायंगल एकदा परत ड्रॉ करूया. 3, 4, 5. 3 च्या समोर 37 असतो. cos 37 काय येईल? 4/5. 4/5. हायपोटेनियस नाही रे, आधी काय असतं? ऍडजस्टंट अपॉन हायपोटेन्यूस. बरोबर, ऍडजस्टंट अपॉन हायपोटेनियस. सो 4/5 येणार, बरोबर का? हो सर. cos 37, पण तो cos² आहे. cos² 37 टाकावं लागेल. 37 अँगल. सो cos² काय येईल? इसका स्क्वेअर 16/25. 16/25. yes. So 2u² into 16/25 is equal to 1000. 2 will cancel with this, it will become 500. 16 आणि 25 पलीकडे गेले ना, तर तो 25 वरती जाईल, 16 खाली जाईल. u² काय बनेल? 25/16 into 500. समजतंय का?
हो सर. आणि फायनली जर रूट घेतला रूट तर काय येईल रे 5/4. बघा प्रत्येकाचा रूट घेतोय 25 चा रूट 5, 16 चा रूट 4 आणि 500 चा रूट काय असतो 10√5. सर 10√5. So answer will be 50√5/4 meter per second. कळालं का? येस हो सर. सर. Similarly तुम्हाला ह्याची पण इनिशियल वेलोसिटी काढता येईल सेकंड वाल्याची कम्पेअर करून. सिमिलरली एकदम सेम मेथडने वी कॅन फाइंड ह्याची पण इनिशियल वेलोसिटी. ठीक आहे. आता मी ते करत नाही बसत. आता सध्या आपण वी विल डिस्कस की तो फॉर्म्युला काय आहे. सी गाइज, यस्टरडे व्हॉट वी हॅव डिस्कस्ड प्रोजेक्टाइल मोशन मध्ये काय डिस्कस केलं बघा आपण. प्रोजेक्टाइल मोशन मध्ये आपण काय एकदा डिस्कस मागची केलं. स्लाइड दाखवतो का? शुअर. हा सर. ठीक आहे. सी लास्ट लेक्चर मध्ये आपण काय डिस्कस केले बघा. जेव्हा आपण प्रोजेक्ट करतो ना एखादा पार्टिकल तर त्या पॉइंटला पॉइंट ऑफ प्रोजेक्शन म्हणतो. हा ओरिजिन ट्रीट करतो. And when you project any particle with initial velocity u and angle theta, it follows certain trajectory. And what is equation of this trajectory? X tan theta minus gx square upon 2 u square cos square theta. बरोबर का? हो सर. हो सर. एकदा आपण ऑब्जेक्टला फेकलं, इमॅजिन करा इथं फुटबॉल आहे आणि तुम्ही त्याला किक केलं. तर किक केल्या दोन गोष्टी फिक्स झाल्या. तुम्ही कितीच्या स्पीडने त्याला किक केलं, यू फिक्स झालं इनिशियल वेलोसिटीने, अँगल कितीच्या अँगलने किक केलं, बरोबर का? सो ऍज सून ऍज तुम्ही ऑब्जेक्टला थ्रो केलं किंवा प्रोजेक्ट केलं ना की त्याचा यू आणि थीटा फिक्स्ड होऊन जातो. यू आणि थीटा काय होऊन जातो? फिक्स्ड. आणि जर यू आणि थीटा फिक्स झाला तर त्याचं ट्रॅजेक्टरीचं इक्वेशन फिक्स होऊन जाणार आहे, बरोबर का नाही? ट्रॅजेक्टरीचं इक्वेशन फिक्स होऊन जाणार आहे. एक्झाम्पल घेऊयात बघा. जर काही मी याला 45 डिग्रीनी फेकलं 10 मीटर पर सेकंड तर काय होईल बघा. 10 मीटर पर सेकंड 45 डिग्रीनी फेकलं तर काय होईल? y इज इक्वल टू x tan 45 मायनस जी एक्स तर टाकू नाही शकत. एक्स आपण इक्वेशन ऑफ ट्रॅजेक्टरी डायरेक्ट ते एक्स टाकू शकतो ना. एक्स 45 म्हणजे 1 असं. हा तिथे टाकू ना नंतर. tan 45 म्हणजे 1 बरोबर. ते नंतर टाकू. पहिली मी स्टेप मध्ये सबस्टिट्यूट करतो. जी ची व्हॅल्यू 10 x स्क्वेअर अपॉन 2 इनिशियल वेलोसिटी किती आहे 10 मीटर पर सेकंड. 10 चा स्क्वेअर इज 100. cos स्क्वेअर 45 किती असतो? cos 45 1/√2 असतो. 1/√2 चा स्क्वेअर इज 1/2. 2 गेला, 10 गेला, tan 45 1 असतो. x y इज इक्वल टू x tan 45 1 आहे मायनस x स्क्वेअर बाय 10. हे झालं इक्वेशन. कळतंय का तुम्हाला? हो सर. याचा मिनिंग काय माहिती का? एकदा की आपण ऑब्जेक्टला फेकलं, त्याचं यू आणि थीटा फिक्स केला की त्याचा पाथ डिसाइड होऊन जातो. आता त्याचा पाथ कोणी चेंज नाही करू शकत. त्याचा पाथ फिक्स झाला. आता फिक्स आहे की तो या पाथवरच जाणार. त्या पाथचं हे इक्वेशन आहे. समजा तुम्हाला विचारलं की सांगा बरं 4 मीटर पुढे गेल्यावरती तो किती हाईट वरती असेल? 4 मीटर पुढे गेल्यावरती म्हणजे x इज इक्वल टू 4 ला तो किती वरती पोहोचला असेल? टाका 4 इकडे. काय येईल? 4 मायनस 16/10 येईल ना, बरोबर का? हो सर. येस सर. 4 मायनस 1.6 तो 2.4 मीटर वरती असेल. तुम्हाला हवं त्या टाइमला हवं त्या पोझिशनला त्याची एक्स आणि वाय टाकून बघू शकता की तो कुठे आहे. व्हॉट इज द लोकेशन? सर तुम्ही 4 कसं काय घेतलं? मी जस्ट रॅन्डमली सांगितलं रे की एक्स इज इक्वल टू 4 पुढे गेल्यावरती तो पार्टिकल किती वरती असेल मला काढायचं. मी एक्स ला 4 टाकून बघितलं. मी एक्स इज इक्वल टू 3 ला किती वरती असेल सांगा बरं. एक्स इज इक्वल टू 3 ला 3 टाकायचं. 3 minus 9/10. 2.1 मीटर वरती असेल. झेपतंय का? कळतंय? सर असं हो, तर सर. y फाइंड करू शकतो. मग x चं काय? एक्स काय म्हणजे?
असं आपण वाय फाइंड करू शकतो ना. हा मग एक्स पण फाइंड करू शकतो जर का वाय दिला असेल. म्हणजे बेसिकली याचा अर्थ असा होतो, या इक्वेशनचा मिनिंग काय आहे, या कर्व वरती जेवढे इक्वेशन्स आहेत ना, जेवढे पॉइंट्स आहेत ना, इनफायनाइट पॉइंट्स आहेत. एव्हरी पॉइंट ऑन दिस इक्वेशन इज गोइंग टू सॅटिस्फाय दिस इक्वेशन. हे इक्वेशन सॅटिस्फाय करणार आहे प्रत्येक पॉइंट. एव्हरी पॉइंट विल सॅटिस्फाय. जो प्रश्न तुम्ही काल विचारला होता की असं काहीतरी आपण करायची की त्याच्यामध्ये सगळे हे सॅटिस्फाय होतील, जसं आपण ग्राफ मध्ये करायचं बघा, व्हॅल्यूज टाकून. हा बरोबर. Every point on this graph is going to satisfy this equation. This is the meaning of equation of trajectory. Equation of trajectory ना projectile motion मध्ये जर तुम्हाला दिली असेल ना, equation of trajectory y is equal to x minus x square by 2, समजा equation of trajectory दिली आहे, असं समजून घ्या तुम्हाला प्रोजेक्टाइल मोशन बद्दल सगळी इन्फॉर्मेशन दिली आहे. सगळी इन्फॉर्मेशन म्हणजे काय, प्रोजेक्टाइल मोशन मध्ये दोनच गोष्टी लागतात, यू अँड थीटा. बस एकदा तुम्हाला यू अँड थीटा माहिती असेल ना, तुम्ही प्रोजेक्टाइल मोशनचं सगळं सांगू शकता. किती उंच जाणार, किती लांब जाणार, किती टाइम ऑफ फ्लाइट असणार, टाइम ऑफ असेंट काय असणार, टाइम ऑफ डिसेंट काय असणार, हे सगळं सांगू शकता तुम्ही. तुम्हाला सर कसं सांगायचं, डोंट वरी, त्याचे फॉर्म्युले आहेत आणि ते फॉर्म्युले आपण बनवणार आहे, डिराईव्ह करणार आहे. पण तुम्हाला पहिलं मला सांगा, ट्रॅजेक्टरीचं इक्वेशन कळालंय का? Yes. Whether हो the sir, का? equation of trajectory is clear? Yes. येस सर. Equation of trajectory सगळ्यांना समजलं आहे का? हो सर. हो सर. Equation of trajectory चा जनरल फॉर्म काय, फॉर्म्युला काय? Y equal to x tan X theta tan theta. minus x square gx square by 2u square cos square theta. हा लर्न करा फॉर्म्युला. यू हॅव टू लर्न इट. रटून टाका फॉर्म्युला. Y is equal to x tan theta minus gx square upon 2u square cos square theta is the formula of trajectory, equation of trajectory. कसा बनवला इक्वेशन ऑफ ट्रॅजेक्टरी? इफ यू रिमेंबर, डेरिव्हेशन आठवते कोणाला? आय विल टेल यू, एकदम शॉर्ट मध्ये सांगतो कसं डिराईव्ह केलं आपण. आपण काय बोललो की पार्टिकल इथं प्रोजेक्ट केलंय, इनिशियल वेलॉसिटी यू नी, अँगल थीटा ने, तर तो पार्टिकल या पाथ वरून जाईल. समजा तो जनरल पॉइंट एक्स वाय ला पोहोचला असेल आफ्टर टाइम टी, इथे पोहोचला असेल, ओरिजिन पासून इथे पोहोचला असेल, तर आपण त्याला रिझॉल्व्ह केलं दोन कॉम्पोनंट्स मध्ये. आडवा स्पीड जो आहे तो यू कॉस थिटा असणार आणि व्हर्टिकली तो त्याला घेऊन जाणारा कोण असणार, यू साइन थिटा. हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल. हॉरिझॉन्टल मोशन डिस्कस करत असताना आपल्याला एक रिअलाइज झालं की ऍक्सिलरेशनच नाहीये, बरोबर की नाही? वेलॉसिटी यू कॉस थिटा आहे. डिस्प्लेसमेंट किती झाले हॉरिझॉन्टली? ओ पासून पी पर्यंत गेला तर X. हॉरिझॉन्टली तो किती मूव्ह झाला? X coordinate of the point. एक्स कोऑर्डिनेट ऑफ द पॉइंट मूव्ह झाला. सो डिस्प्लेसमेंट एक्स घेतला आपण, एक्स, आणि टाइम त्यांनी टी घेतला. सो डिस्प्लेसमेंटचा इक्वेशन वापरला, एस इज इक्वल टू युटी प्लस हाफ एटी स्क्वेअर. तर या इक्वेशन प्रमाणे एक्स इज इक्वल टू यू कॉस थिटा इंटू टी मिळालं, बिकॉज ऍक्सिलरेशन तर झिरो आहे. एवढंच इक्वेशन मिळालं. बट व्हर्टिकल मध्ये तसं नव्हतं. व्हर्टिकल मध्ये ऍक्सिलरेशन निगेटिव्ह जी होतं, बिकॉज ऍक्सिलरेशन डाऊनवर्ड होतं, पार्टिकल वरती चालला होता, सो निगेटिव्ह ऍक्सिलरेशन होतं. इनिशियल वेलॉसिटी यू साइन थिटा होती. डिस्प्लेसमेंट किती होतं व्हर्टिकली? वाय. Y. y कोऑर्डिनेट ऑफ द पॉइंट. टाइम टी घेतला, सो इथे s इज इक्वल टू युटी प्लस हाफ एटी स्क्वेअर वापरलं, तर y इज इक्वल टू यू साइन थिटा टी मायनस हाफ जी टी स्क्वेअर. मायनस कुठून आला, तर ऍक्सिलरेशन निगेटिव्ह होतं म्हणून. आणि y आणि x मध्ये रिलेशन काढायचं होतं, म्हणून काय केलं आपण लास्ट स्टेप मध्ये? T is equal to Yes. x by u cos theta. करेक्ट. इथला टी उचलला आणि इथे टाकला. सो टीचं इक्वेशन इथं काय आलं माहिती का, एक्स अपॉन यू कॉस थिटा इथे टाकलं, तर इक्वेशन y इज इक्वल टू यू साइन थिटा इंटू टी, टी इज एक्स अपॉन यू कॉस थिटा मायनस हाफ जी टी स्क्वेअर. टी स्क्वेअर काय, एक्स स्क्वेअर अपॉन यू स्क्वेअर कॉस स्क्वेअर थिटा. यू कैंसल, साइन बाय कॉस इज tan, so you get your equation y is equal to x tan theta minus gx square upon 2u square cos square theta,
whether the derivation is clear. कसं आलं आपण हे इथपर्यंत? Yes, sir. This was the derivation, guys. हा काल आपण लिहिला आहे. मी एकदा ते परत आपण रिवाइज काल केलं होतं ना. येस, परत आपण एकदा बघितला कसा आणला काल. सगळ्यांना तर जी समजलंय का? म्हणजे ग्रॅव्हिटी ना G म्हणजे acceleration due to gravity 9.8 असते जी. सर, पण मग तुम्ही म्हणाला की फक्त यू आणि थिटा समजलं की आन्सर निघेल. मग जी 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 तर जी अर्थचा फिक्स आहे ना रे 9.8 दादा. जी तर अर्थचा फिक्स आहे. हा, चालेल. त्याची व्हॅल्यू कशाला माहिती पाहिजे आपल्याला? माहितीच आहे, म्हणजे ती व्हॅल्यू थोडी चेंज होणार. फक्त काहीतरी 100 किलोमीटरचं इथं पुढे जाऊन ते 9.8 9.7 होतं ना फक्त. बरोबर, पण आपण थोडीच करणार आहे तेवढं जाणार आहे. आपण तेवढं वरती जाणारच नाही. आपला प्रोजेक्टाईल 10 फूट वरती जाईल, 100 फूट वरती जाईल, बस. 100 किलोमीटर म्हणजे माउंट एव्हरेस्टच्या 10 टाइम्स मोठं. एवढं? जर काही माउंट एव्हरेस्ट रफली 10 किलोमीटर पकडला तर तो पण छोटा आहे थोडा. समजतंय तुम्हाला? हो सर. हो. आता बघा, मी तुम्हाला काय बोललो की जर तुम्हाला यू आणि थिटा माहिती असेल ना, तर तुम्ही सगळी इन्फॉर्मेशन लिहू शकता. तुम्ही त्याचं ट्रॅजेक्टरीचं इक्वेशन लिहू शकता. तुम्ही हे सांगू शकता मला की तो किती दूर जाऊन पडणार आहे. तुम्ही हे सांगू शकता, सॉरी, तो किती दूर जाऊन पडणार आहे, तो किती उंच जाणार आहे, त्याला टाइम किती लागणार आहे. एव्हरीथिंग यू कॅन टेल मी. बट त्याच्यासाठी काही फॉर्म्युले आहेत आणि ते फॉर्म्युले आपल्याला तर बनवायचे आहेत. ठीक आहे, हे 3 फॉर्म्युले आपण बनवूयात. चला. सो फर्स्ट आपण ट्रॅजेक्टरीला सिंपल वर्ड म्हणजे पाथ ना. ट्रॅजेक्टरी म्हणजे पाथचं इक्वेशन. बरोबर सर, आणि तो कुठला फॉर्म्युला तू आता तुम्ही सांगितलं y = x मायनस एक्स स्क्वेअर बाय 2. नाही, मी तो फॉर्म्युला नाही सांगितलं. मी काय बोललो बघ, हा फॉर्म्युला मेन आहे. फॉर्म्युला मेन कोणता आहे? हा. ठीक आहे, हा मेन फॉर्म्युला आहे. थिटाचा फॉर्म्युला. हा इक्वेशन ऑफ पाथ आहे, इक्वेशन ऑफ ट्रॅजेक्टरी. बरोबर का? हा सर. आता आपल्याला यू आणि थिटा माहिती असेल, समजा माहिती असेल आणि तो टाकून दिला इथे, तर या व्हॅल्यूज काहीतरी मिळतात ना आपल्याला. वी गेट द व्हॅल्यूज. समजा अशी व्हॅल्यू मिळाली y = 1x - x²/2. याचा अर्थ यू आणि थिटा टाकून मिळालेत ना मला हे. तर टाकून मला मिळाले. सो हा काही फॉर्म्युला नाही, हा एक एक्झाम्पल आहे. प्रोजेक्टाईल मोशन मध्ये यू आणि थिटाची काही व्हॅल्यू टाकल्यावरती असं मिळणार. समजलं? मेन तर हाच फॉर्म्युला आहे. मी ते काही पण लिहू शकतो. y = 3x - 4x². हा पण प्रोजेक्टाईल मोशन झाला. बरोबर का नाही? मग यू आणि थिटा काही वेगळे असतील इकडे. y = 10x - 20x². याचा यू आणि थिटा अजून वेगळा असेल. यू आणि थिटा चेंज केल्यावरती इक्वेशनचे वेगवेगळे मिळतील ना आपल्या, वेगवेगळे इक्वेशन. समजतंय? हो सर. सो टुडे वी विल डिराइव्ह. सर, जर थीटा 90 वर असेल तर ते जे आपण थ्रो करते ते पुढे मागं होणार आहे काय? थीटा 90 असेल ना, थीटा 90 असेल ना, तर पार्टिकल सरळ वर जाईल, सरळ खाली येईल. फक्त तो जास्त सरळ गेला की एअरच्या ह्यानी थोडंफार होऊ शकतो ना. एअर रेझिस्टन्स आपण निग्लेक्ट करतोय. हो, पण जास्त ह्याला करतो ना ते आपण नाही, आपण सरळ वरती फेकलं ना, पहिली गोष्ट आपण काही त्याला अर्थच्या बाहेर तर टाकणार नाही. आपण स्लोली हाताने फेकणार. हाताने किती वरती जाईल तो? 100-200 मीटर वरती जाईल मॅक्सिमम, एवढं पण नाही जाणार. So 3 derivations we are going to do. Derive expression for height. First is derive expression for range. त्याला horizontal range म्हणणं टेक्निकली बरोबर आहे. Derive expression for horizontal range in projectile motion. पहिलं डेरिव्हेशन काय माहिती का? डिराइव्ह एक्सप्रेशन फॉर हॉरिझॉन्टल रेंज. आडवा किती दूर जातो त्याचा एक फॉर्म्युला बनवणार आहे. ठीक आहे, ऑब्व्हियसली हा यू आणि थिटावर डिपेंड करणार आहे. यू आणि थिटा माहिती असेल, इनिशियल स्पीड आणि अँगल माहिती असेल, तर तुम्ही रेंज इझिली काढू शकणार आहे. त्याचा फॉर्म्युला मी बनवणार आहे. लक्षात आहे कसा बनवायचा फॉर्म्युला? स्टेप्स लक्षात ठेवा. स्टेप्स.
फर्स्ट टेक इक्वेशन ऑफ ट्रॅजेक्टरी. सांगा बरं काय असतं. X y is equal to x tan theta minus gx square by 2u square cos square theta. आपल्याला रेंज काढायची ना, रेंज. तर मी हा ट्रॅजेक्टरी जो आहे ना तो तुम्हाला समजावा म्हणून मी त्याला ग्राफ पण दाखवतो. असं येईल का ट्रॅजेक्टरी? बरोबर. हो सर. ही y ऍक्सिस आहे, ही x ऍक्सिस. करेक्ट ना. रेंजचा अर्थ कोणी सांगेल मला काय असतं? हॉरिझॉन्टल रेंज म्हणजे So distance traveled by the object horizontally. हे बरोबर आहे का ड्रॉ केलेलं मी? हो सर. सो ट्रॅजेक्टरीचे इक्वेशन जर माहिती असेल तर रेंज कशी काढायची माहितीये का? तर या रेंज जर काही ऍडवर्ड डिस्टन्स रेंज असेल तर मला सांगा बरं हा पॉइंट काय असेल कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टम मध्ये. हा पॉइंट काय असेल? व्हॉट कॉमा व्हॉट? x, 0. येस, x, 0. बट व्हॉट इज x देन? इथे पोहोचल्यावर x किती असेल? x equal to r. r असेल ना. ऍडवर्ड डिस्टन्स r आहे, व्हर्टिकल डिस्टन्स 0 आहे. समजतंय का? सो या प्रोजेक्टाइल मोशन मध्ये लास्ट पॉइंट r, 0 असणार ना. हा ऍडवर्ड डिस्टन्स r गेलाय, व्हर्टिकली गेलाच नाही, 0 आहे. अरे समजतंय का? हो सर. हो सर. काही प्रोजेक्टाइल मोशनचा लास्ट पॉइंट विल बी r, 0. ऍडवर्ड डिस्टन्स r गेलाय, व्हर्टिकली 0 आहे, त्याच पॉइंट वरती पडलाय तो. समजतंय का सगळ्यांना? हो सर समजतंय. डाऊट आहे का इथपर्यंत की हा पॉइंट r, 0 कसा काय सर नाही कळालं? तर y 0 याचा, y ऍक्सिस वरती गेलोच नाही आपण. इथे y 0 आहे ना या पॉइंटला. x किती आहे मग? x तर r आहे. हा जर काही पॉइंट असेल लास्ट पॉइंट, मी तुम्हाला सांगितलं एव्हरी पॉइंट शुड सॅटिस्फाय द इक्वेशन, इवन लास्ट पॉइंट शुड सॅटिस्फाय. सबस्टिट्यूट करा. लास्ट पॉइंट सबस्टिट्यूट करा. सांगा काय येईल? 0 is equal to r tan theta minus gr square by 2u square cos square theta. ही मायनस साइन आहे ना, ती पलीकडे गेली ना ब्रॅकेटच्या, पॉझिटिव्ह होऊन जाईल. बरोबर का? राईट हँड साइडला एकच राहील फक्त r tan थीटा. मायनस साइन पलीकडे गेली, प्लस झालं. कळालं इथपर्यंत? हो सर. एक r कॅन्सल झालं. सो पुढे व्हॉट इज गोइंग टू हॅपन? पुढे एक जो r राहिला ना त्याला आयसोलेट करूया. लेट अस टेक ऑल अदर टर्म्स ऑन द राइट साइड. 2u स्क्वेअर कॉस स्क्वेअर थीटा मल्टिप्लाय केलं वरती काय इंटू टॅन थीटा आहेच की, डिवाइड बाय काय होईल? जी होईल. बरोबर. त्याला अजून सिम्प्लिफाय करू. 2u स्क्वेअर कॉस स्क्वेअर थीटा. टॅन थीटा काय लिहू शकतो मी? साइन थीटा बाय cos theta. कॉस थीटा बाय जी. एक कॉस कॅन्सल होईल का नाही? हो सर. सो काय राहील? टू यू स्क्वेअर साइन थीटा कॉस थीटा. बरोबर का? Yes sir. अपॉन जी. And tell me guys, what is 2 sin theta cos theta if I multiply them? sin 2 theta. Sin 2 theta. Very good. So range चा फायनल फॉर्म्युला कसा दिसतो माहिती का? u स्क्वेअर हे तिघांना मल्टिप्लाय केलं तर sin 2 theta by g. This is the formula of horizontal range. मी आधीच बोललो, जर तुम्हाला थीटा आणि यू माहिती असेल तुम्ही रेंज पटकन सांगू शकता एकदम इझिली. इफ यू नो इनिशियल वेलॉसिटी आणि अँगल. डेरिवेशन समजलंय का कसा आणला हा फॉर्म्युला? सर एक्सप्लेनिंग विचारणार नाहीत ना कुठं? असंच विचारतील डिराइव्ह एक्सप्रेशन फॉर हॉरिझॉन्टल रेंज. आणि तुम्हाला ते 3 मार्काला किंवा 2 मार्काला कॉलेज एक्झाम मध्ये येणार पण आहे.
सर हे साइन 2 थिटा कसं काय आलं? साइन 2 थिटा कसं आलं ते तुम्हाला मॅथ्स मध्ये फॉर्म्युला आहे. ट्रिग्नोमेट्री 2 मध्ये झाला असेल किंवा 1 मध्ये झाला असेल. झालाय का रे हा फॉर्म्युला? हो सर. हो सर. तर इथे 2 सापडला आपल्याला, साइन थिटा सापडला, कॉस थिटा सापडला. त्याला एकत्र क्लब करून एकातच घेतलं 2 साइन 2 थिटा. अरे समजलं का? हो सर समजलं. हे पटकन लिहून घ्या. रेंजचा फॉर्म्युला, असाच हाईटचा फॉर्म्युला आणि असाच टाइमचा फॉर्म्युला बनवायचा आपल्याला सेम मेथडने. डन. नाही सर, 2 मिनिटं.
डन. Yes, sir. ठीक आहे. सी आता हे मी इरेज करतो. फॉर्म्युला काय बनवलाय हा आता आपल्याला लर्न करावा लागणार आहे. फॉर्म्युले खूप इम्पॉर्टंट या लेसन मध्ये, फॉर्म्युले लक्षात ठेवायचे खूप इम्पॉर्टंट. रेंजचा फॉर्म्युला काय, यू स्क्वेअर साइन 2 थीटा बाय जी. एक साधा प्रश्न विचारतो, जर एखादा पार्टिकलला आपण इथून जोरात प्रोजेक्ट केला विथ 5 मीटर पर सेकंडनी ऍट अन अँगल ऑफ 15 डिग्री, किंवा let us project it with 6 meters per second, not 5, 6 meters per second at 15 degree. किती दूर जाऊन पडेल तो? आता आपण डायरेक्टली सांगू शकतो. किती दूर जाऊन पडेल सांगा बरं तो. इट विल बी यू स्क्वेअर, म्हणजे किती घेऊ, 36 इंटू साइन 2 थीटा, म्हणजे 15चा डबल किती असतो, 30. अपॉन जी किती घ्यायचा, 10. 10 सो 36 इंटू 1/2. 36 into 1/2 upon 10. 36 upon 2 is 18/10. किती दूर जाणार तो, 1.8 meters. कळालं का? हो सर. हो सर. जर तुम्हाला यू थीटा माहिती असेल, इनिशियल स्पीड आणि अँगल माहिती असेल, तर यू कॅन इझिली फाइंड किती दूर जाऊन पडणार. व्हेरी इझी. यू कॅन फाइंड आउट किती रेंज वरती जाऊन तो पडणार आहे. व्हॉट इज द रेंज ऑफ प्रोजेक्टाइल मोशन. समजलं का? Yes, sir. सो रेंजचा फॉर्म्युला पहिला झाला. आता दुसरं डेरिव्हेशन, डिराइव्ह एक्सप्रेशन फॉर मॅक्स हाइट. डिराइव्ह एक्सप्रेशन फॉर मॅक्स हाइट. वर्टिकल हाइट एच काढायची. म्हणजे जर प्रोजेक्टाइल मोशन असेल ना, त्यामध्ये मॅक्सिमम किती वरती जातो पार्टिकल इन द एंटायर जर्नी, हा एच काढायचे. बरोबर का? हो सर. याला वेगळा अप्रोच आहे. याला इक्वेशननी सॉल्व्ह नाही करायचं, याचा अप्रोच वेगळा आहे. बघा अप्रोच कसा आहे. हा इनिशियल वेलॉसिटी यू आहे आणि हा अँगल थीटा. आता तो वरती हॉरिझॉन्टल कॉम्पोनंट मुळे जातो का वर्टिकल कॉम्पोनंट मुळे जातो? तो Vertical component. तो पुढे कशामुळे जातो? Horizontal component. यू कॉस मुळे जातो. आणि तो वर कशामुळे जातो? U sin. यू साइन मुळे जातो. आता वर्टिकली फक्त विचार केला, सिन्स आपल्याला वर्टिकल काढायचे, तर या पॉइंट पासून या पॉइंट पर्यंत मला सांगा त्याची इनिशियल वेलॉसिटी किती आहे. वर्टिकल काय, वर्टिकल मोशन डिस्कस करतो. वर्टिकल मोशन डिस्कस करत आहे. वर्टिकल मोशन मध्ये इनिशियल स्पीड किती आहे? U sin theta. जेव्हा तो इथे पोहोचेल टॉप मोस्ट पॉइंटला, फायनल स्पीड किती असेल? Less than U sin theta. हा वरती वरती कमी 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 Zero, कमी sir. कमी कमी Zero, फायनल zero. पॉइंटला झिरो होईल. टॉपला इट विल बी झिरो, राईट? बरोबर ना? टॉपला वर्टिकल Yes, स्पीड sir. झिरो. तुम्ही बघितलं असेल ते वर्टिकल आणि हॉरिझॉन्टल मध्ये हा चेंजेस होत नाही, हा कमी कमी होतो आणि फायनली झिरो होऊन जातो. सो इथे झिरो होईल वर्टिकल कॉम्पोनंट. ऍक्सिलरेशन किती घेऊ? Negative G. ऍक्सिलरेशन नेगेटिव्ह जी. तर डिस्प्लेसमेंट किती असेल? एच असेल का नाही वर्टिकल? हो सर. या चौघांना रिलेट करणारा व्हॉट इज द कायनेमॅटिक इक्वेशन? S is equal to half it is U2 Nine. plus half it is square. This V square force, is equal to U square minus 2S. V square is equal to U square plus 2S. अच्छा, sorry. बरोबर ना? U V A S ला कम्पेअर करणार हे चारच, हाच इक्वेशन आहे. लेट अस पुट द व्हॅल्यूज गाइस. 0 square is 0. U square will be U square sin square theta, initial velocity. 2, acceleration being minus G, so minus 2G आणि displacement is H. So सांगा बरं, minus 2GH लेफ्ट साइड ला गेला तर काय होईल? प्लस 2GH बनेल. is U square sin square theta. What is the value of H from this equation? U square sin square theta by 2G. This is the formula of height. दूसरा derivation.
पहिलं डेरिव्हेशन आर चं होतं जे आपण मागे केलं, त्याचा फॉर्म्युला काय आणला होता, यू स्क्वेअर साइन 2 थीटा बाय जी होता तो. हा रेंजचा फॉर्म्युला, हा हाईटचा फॉर्म्युला, दोन्ही फॉर्म्युले. तिसरा टाइमचा काढणार आहे मी, टाइम ऑफ फ्लाइट किती टाइम लागतो तो काढणार आहे. लिहून घ्या रे. डन. येस. गुड. चलो, दोन्ही डेरिव्हेशन झाले आहेत. दोन्ही डेरिव्हेशनचे अप्रोचेस तुम्हाला समजले आहेत का? रेंजचा फॉर्म्युला डिराईव्ह करण्यासाठी काय केलं आपण हे लक्षात पण ठेवायचं आपल्याला, बिकॉज हे प्रत्येक प्रश्न 3 मार्काला एक्झामला येऊ शकतो कॉलेजच्या. रेंज कसं डिराईव्ह केलं रे आपण? इक्वेशन ऑफ ट्रॅजेक्टरी घेतला आणि R0 टाकला त्याच्यात, बरोबर. हाईट कसं डिराईव्ह केला? हाईट साठी व्हर्टिकल कॉम्पोनंट घेतला, व्हर्टिकल, आणि व्हर्टिकल कॉम्पोनंटची इनिशियल वेलॉसिटी u sin थीटा, फायनल वेलॉसिटी 0, ऍक्सेलरेशन -g, डिस्प्लेसमेंट h, v स्क्वेअर u स्क्वेअर 2s नी काढलं, बरोबर का नाही? हो सर. आता टाइम ऑफ फ्लाइट काढणार आहे आपण. डिराईव्ह एक्सप्रेशन फॉर टाइम ऑफ फ्लाइट. बट टाइम ऑफ फ्लाइट 2 टाइम्सनी बनलेला असतो, तुम्हाला माहिती आहे. काय ते 2 टाइम्स? 2 टाइमची ऍडिशन असतो टाइम ऑफ फ्लाइट. टाइम ऑफ असेंट आणि टाइम ऑफ डिसेंट. करेक्ट. सो पहिलं तर वरती जाताना टाइम ऑफ असेंट लागतो, वरतून खाली येताना टाइम ऑफ डिसेंट लागतो, बरोबर का? हो सर. इथे नीट बघा, काय इथे जेव्हा पार्टिकल असतो ना तेव्हा त्याची आता फक्त व्हर्टिकल बद्दल बोलतोय मी, त्याची व्हर्टिकल वेलॉसिटी किती असते? यू साइन थीटा. इथे किती असते व्हर्टिकल वेलॉसिटी? 0. इथे किती असते व्हर्टिकल वेलॉसिटी? निगेटिव्ह g. नाही, वेलॉसिटी निगेटिव्ह यू साइन थीटा. समजते का सगळ्यांना? हे एंटायर जर्नी मध्ये हा 10 असेल आणि हा 10 असेल तर एंटायर जर्नी मध्ये हा 10च राहतो. बट हा 10, 8, 5, 2, 0, -2, -5, -8, -10, बरोबर का नाही? हो सर. तो यू साइन असेल तर मायनस यू साइन होतो.
मला सांगा इथून इथपर्यंत स्पीड कमी, वेलॉसिटी कमी झाली का वाढली? कमी झाली सर. कमी झाली. इथून इथपर्यंत निगेटिव्ह डायरेक्शन मध्ये वाढ. निगेटिव्ह डायरेक्शन मध्ये वाढली, बरोबर ना? निगेटिव्ह डायरेक्शन मध्ये वाढली, बरोबर. व्हेरी गुड. चला, लेट अस यूज द कायनेमॅटिक्स इक्वेशन्स ऑफ कायनेमॅटिकल फॉर दिस टू मोशन्स. पहिलं व्हर्टिकली अपवर्ड वाला मोशन डिस्कस करू. वरती जाताना इनिशियल वेलॉसिटी आहे u sin थिटा, फायनल वेलॉसिटी आहे 0, ऍक्सिलरेशन मायनस जी, स्लो डाऊन होतोय तो पार्टिकली, स्लोईंग डाऊन मायनस जी, बरोबर का? हो सर. टाइम किती घेतला टाइम वरती जाताना? TA. TA. कोणतं इक्वेशन या चौघांना कम्पेअर करतायत? या चौघांना रिलेट करणारं कोणतं कायनेमॅटिकल इक्वेशन आहे? So V is equal to UT plus AT. नाही. व्हॉट इज द इक्वेशन? Others, what is the kinematical equation number 1? So V is equals to U plus AT. Very good. V is equal to U plus AT. It is just U plus AT. So if I substitute V किती है? 0. What is initial velocity? U sin theta. What is acceleration? Minus G. What is time? TA. So minus GTA will go on the left side. So GTA will be what? U sin theta. What will be time of ascent का formula then? U sin theta by G. U sin theta by G. This is the time taken to move up. आपल्याला तर माहित आहे की टाइम ऑफ ascent, टाइम ऑफ डिसेंट इक्वल असतात. मग टाइम ऑफ डिसेंटचा फॉर्म्युला काय आहे? Minus U sin theta by G. नाही, टाइम ऑफ डिसेंटचा इक्वल असतात ना दोन्ही, बोथ आर इक्वल इक्वल. सो तेच आलं पाहिजे. बट वी विल प्रूव्ह इट, डोंट वरी, आपण प्रूव्ह करणार. बट आता जस्ट तुम्हाला सांगतोय मी, टाइम ऑफ डिसेंट तेवढाच येणार आहे. सो टाइम ऑफ फ्लाईटचा टोटल फॉर्म्युला काय येणार आहे? त्या दोघांना ऍड करावं लागेल. सो टाइम ऑफ फ्लाईटचा फायनल आन्सर काय एक्सपेक्टेड आहे? 2U sin theta by G. समजतंय? डिनॉमिनेटर जी सेम आहे दोघांचा, डिनॉमिनेटर सेम. U sin theta plus U sin theta is 2U sin theta. This is our time of flight का आन्सर. बट हे तर शॉर्टकट डायरेक्टली मी सांगितलं तुम्हाला, आपण प्रूव्ह करणार आहे कसं आलं. सो फॉर दॅट आपण व्हर्टिकली डाऊनवर्ड मोशनचा डिस्कस करू. ओ पासून खाली येताना डिस्कस करू. इनिशियल वेलॉसिटी किती आहे वरतून खाली येताना? हे ऍसेंट आहे. डिसेंट डिस्कस करू. सांगा इनिशियल वेलॉसिटी किती आहे? व्हर्टिकल काय? व्हर्टिकल इनिशियल वेलॉसिटी किती इथे व्हर्टिकल डिरेक्शन मध्ये? 0. फायनल किती आहे इथे पोहोचल्यावरती? Minus U sin theta. मायनस साइनचा मिनिंग काय असतो? डाऊनवर्ड, बरोबर? Yes sir. ऍक्सिलरेशन पण डाऊनवर्ड असल्यामुळे मायनस जी. ऍक्सिलरेशन इज ऑल्सो डाऊनवर्ड ना? Yes sir. अँड टाइम किती घेतला? TD. या चौघांना कम्पेअर करणारं इक्वेशन काय आहे? But V is equal to U plus AT. If you put the values, minus U sin theta is 0, minus GTD. Minus minus sign will cancel. TD काय येईल? TD काय येईल? TD U sin theta आणि G खाली U sin जाईल theta by G. by G. So this clearly shows that TA आणि TD equal आहेत. TA and TD equal आहेत. So what is time of flight? Total time of flight काय येणार? Total time of flight will be what? Total time of flight will be, yes, The addition of TA and TD, 2U Which will sin be? theta by G. 2U sin theta by G. This is the formula of time of flight. 3 derivations we have done. 3 derivations: range, height, time of flight. Range was very simple. Trajectory इक्वेशन मध्ये r,0 टाकून द्या, रेंज मिळाली. हाइट त्याच्यापेक्षा थोडासा ट्रिकी होता आणि टाइम ऑफ फ्लाइट थोडासा अजून डिफिकल्ट आहे. डिफिकल्ट म्हणण्यापेक्षा हे तुम्हाला माहितीच पाहिजे कसं सॉल्व्ह करायचं. समजले का सगळ्यांना? हो सर. हो सर. लिहून घ्या. चला हे लास्ट डेरिवेशन लिहून घ्या. वी विल एंड टुडेज सेशन. आफ्टर दॅट उद्या आपण हे रिवाइज करू एकदा फॉर्म्युला आणि त्याच्यावरती बेस्ड न्यूमेरिकल सॉल्व्ह करू.
प्रोजेक्टाईल मोशन. उद्याच्या लेक्चर मध्ये वी विल ट्राय टू कम्प्लीट दिस टॉपिक. संपून जाईल उद्याच्या लेक्चर मध्ये आलं
डन. येस चलो ओके. सो लेट्स एंड दिस सेशन. उद्या आपण डिस्कस करूया फॉर्म्युले आणि त्याच्यावरचे न्यूमेरिकल्स. तुमचं मॅथचं लेक्चर आहे, जॉईन करू शकता. बाय बाय.